मी स्वतःला करता समजतो. ह्या सगळ्या भूमिकेमध्ये हे सगळं गणित अडलेलं आहे. माझे समर्थ म्हणतात, जनी विष खाता पुढे सुख कैचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. तुम्ही विष पिणार आणि त्रास दुसऱ्याला होणार असं होत नाही. ज्यांनी विष प्याला त्यालाच त्रास होणार आहे. अंबानींनी जरी एवढे कोट्यावधी मिळाले तरी तो देखील मागं काही ठेवून गेला नाही, आणि एखाद्याच्या खिशामध्ये 10 रुपये असताना मेला तरी तो देखील काही ठेवून गेलेला नाही. ही वस्तुस्थिती स्वीकारायची तयारी नामस्मरण करतात. परमार्थ इज नॉट अ पार्ट टाइम जॉब. ओके. पूजा केली तर तुला देव पावेल, त्यासाठी काहीतरी उपवास करावे लागतील. तर हे केलं म्हणजेच आपण त्या परमार्थाचा मार्गाला लागलो असं असतं का? जीवनामध्ये होणारे आघात उपासनेच्या फिजिओथेरपीने तुम्हाला नीट करावे लागतात. त्यासाठी ही सगळी पूजापाठ किंवा व्रतवैकल्य करायची. घरामधली म्हातारी मंडळी पूजापाठ करतात, एका पद्धतीने नवस करतात. ह्या सगळ्या लोकांची श्रद्धा जर त्यांच्या मनाविरुद्ध ही गोष्ट घडली तर क्षणामध्ये उडून जाते बघा. आणि घराघरांमध्ये आपल्याला एक वाक्य ऐकायला मिळतं, अरे मी एवढं केलं पण बघा देवाने माझ्या बाबतीत काय केलं. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आतमध्ये देखील एक फिल्टर दिलंय भगवंताने, आणि त्या फिल्टरचं नाव आहे क्षमा. आम्ही ते फिल्टर कधी साफ करत नाही. आम्ही लोकांनी केलेल्या चुका आतमध्ये तशाच दाबून ठेवतो, आणि त्याचा त्रास कोणाला होतो? आपल्याला होतो. माझ्या पोटात खळगी असताना मी ब्रह्मचर्य किंवा देवाचा विचार कसा करू? परमार्थ साधायचा म्हणजे नेमकं काय करायचं? गुरुची कल्पना काय आहे? परमार्थ करणं म्हणजे सगळं सोडून देणं का? तुम्ही म्हणाल मी म्हातारपणी परमार्थ करतो, चला ग्रँटेड, पण ज्या पद्धतीने तुम्ही आयुष्य जगलेला आहात, आर यू इन अ पोझिशन टू चेंज युअर सेल्फ आफ्टर 65? हॅलो. हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे कॉटन गँग प्रस्तुत द मुक्त मुक शो म्हणजेच चॅट्सच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड खरं तर खूप एक्साइटिंग आहे, खूप इंटरेस्टिंग आहे, खूप युनिक आहे. कारण आत्ता आजूबाजूला आपला जो काही केऑस चालू आहे, ज्या पद्धतीने इतके आपले ताणतणाव वाढत आहेत, ज्या पद्धतीने इतक्या गोष्टी फास्ट पेस्ड लाईफमध्ये जगतो आहे आपण, आणि कळत नाही की ह्या गोष्टींना कशा पद्धतीने आपण सामोरं जायचं, काय त्याला पर्याय असू शकतात. सो ह्याच सगळ्या पर्यायांना कुठे आध्यात्मिक मार्गाने उत्तरं मिळू शकतात का? कुठे आपण त्याच्याकडे बघू शकतो का? आणि अध्यात्म म्हणजे खरंच आपल्याला सगळं संसार सोडून देवपूजेला लागणं म्हणजेच अध्यात्म का? किंवा आपल्यासारख्या तरुण मुलांसाठी, सायंटिफिक विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी हे खरंच रिलेव्हंट आहे का? या सगळ्या गोष्टींवरती बोलायला आजचे आपले खास पाहुणे आहेत. तेही खूप इंटरेस्टिंग आहेत, कारण ते गेले 30 वर्ष झालं इंडस्ट्रियलिस्ट आहेत, ते गोंदवलेकर महाराजांचे अनुग्रही आहेत, ते निरूपणकार आहेत. या 2 जगांमध्ये ते वावरत आहेत, आणि मला खरंच खूप इंटरेस्टिंग वाटतं आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत रवींद्र पाठक सर आहेत, आणि ह्या विषयावरती बोलायला दोन्ही जगाचं ज्ञान असणारी लोक असले की जरा आम्हाला बरं पडतं, की मग आम्हाला आमचे प्रश्न विचारता येतात. आणि तुम्हाला जर उन्हाळ्यासाठी सुंदर कॉटनचे कम्फर्टेबल कपडे हवे असतील, जे ट्रेंडी सुद्धा आहेत, तर कॉटन किंग इज द प्लेस. त्यांचं हॉलिडे वाईब्स रिसॉर्ट शर्ट कलेक्शन आहे, जे सुंदर कॉटनचे कपडे आहेत. तर तुम्हाला जर विकत घ्यायचे असतील तर त्यासाठी लिंक खाली दिलेली आहे, किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये जाऊन सुद्धा विकत घेऊ शकता. खरं तर आजचा विषय सर खूप महत्त्वाचा आहे, तेवढाच आपण बाजूला पण टाकतो आणि सतत त्याच्याबद्दल ऐकत असतो. म्हणजे एक तर स्पिरिच्युअलिटी म्हटलं ना की आम्हाला मग आपल्या घरी कोणीतरी आजी असते किंवा आई असते, ती रोज उठून दिवाबत्ती करते, रोज संध्याकाळी दिवाबत्ती करते, आणि मग काहीतरी हे सुरू असतं. तर ते आपण खूप जवळनं पाहिलेलं असतं सगळ्यांनी. तर आम्हाला वाटतं की ते म्हणजेच स्पिरिच्युअलिटी. तर आणि मग कुणीतरी सांगतं की नाही, तुम्ही तुमचं काम जरी निष्ठेने केलं तरी ते म्हणजे पण स्पिरिच्युअलिटी. कारण आता इंटरनेटवरती सगळ्या बाजूने सगळे वेगवेगळे इतके गुरु आहेत की सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींची माहिती देत असतात सतत आपल्याला. तर नेमकं ज्यावेळेस आपण स्पिरिच्युअलिटी म्हणतो, कारण मला हे कॉम्बिनेशन फार इंटरेस्टिंग वाटतं की तुम्ही स्वतः इंडस्ट्रियलिस्ट आहात आणि स्पिरिच्युअलिस्ट पण आहात. तर म्हणजे मला हे जरा समजून घ्यायला आवडेल की ज्यावेळेस आपण स्पिरिच्युअलिटी म्हणतो त्यावेळेस नेमकं काय अपेक्षित आहे? स्पिरिच्युअलिटी, ज्याला आपण मराठीमध्ये परमार्थ म्हणतो, हा परमार्थ शब्द तर आपला खूप परवलीचा शब्द आहे. अनेकदा आपण तो ऐकतो, अनेकदा ते शब्द घासून घासून इतके नर्मदेच्या गोट्यासारखे झालेले असतात. पण परमार्थ या शब्दामध्ये मुळी 2 शब्द दडलेले आहेत. एक आहे परम आणि दुसरा आहे अर्थ. परम अर्थ याचा एकत्रीकरणाचा शब्द आहे परमार्थ. परम म्हणजे जे सर्वश्रेष्ठ आहे, जे सर्वोत्तम आहे, जे जीवनामध्ये प्राप्त करणं हे एका जीवाचं खरं ध्येय आहे. आणि अर्थ याचा अर्थ ज्ञेय वस्तू किंवा ज्ञान किंवा अनुभव, जो सर्वश्रेष्ठ अनुभव आहे या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर घेण्याचा, तो प्राप्त करण्याची स्थिती म्हणजे परमार्थ आहे. मुळात परमार्थ या शब्दाचा हा अर्थ आपण एकदा नीट समजून घेतला
की आपल्याला पहिला प्रश्न पडला पाहिजे की या जीवनामध्ये नेमकं असं काय साध्य केलं असता आणखीन काही साध्य करायचं उरतच नाही. या विषयाचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येतं की आज आपण जीवनाच्या एका टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. करिअरमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आपण यशस्विता मिळवलेली आहे. पण तरी ही यशस्विता मिळवल्यानंतर संपूर्णता आपल्याला आलेली आहे का? कारण की नेहमीच पुढची क्षितिजे आपल्याला खुणावत असतात. कुठली तरी अपूर्णता आपल्याला जीवनामध्ये नेहमीच झुरत ठेवत असते आणि ही आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती मनुष्याला जाणवत असते. याचं कारण असं आहे की ज्या काही लौकिक किंवा दृश्य जगातल्या गोष्टी आहेत, मग तो तुमचा पैसा अडका असो, मानमरातब असो, लौकिक असो, तुमची मुलं बाळं असो, कुठलीही गोष्ट घ्या, ती गोष्ट ही स्वतःच परिपूर्ण नाही आहे. त्या गोष्टीमध्येच लटकेपण आहे. म्हणजे गमतीची गोष्ट अशी सांगतो की एखाद्या वेड्याच्या इस्पितळामध्ये जर 100 वेडे प्रत्येक वेडा 1% शहाणा आहे, तर अशा 100 वेड्यांचं 1% शहाणपण ॲड करून 100% शहाणा असं आपल्याला डिक्लेअर करता येईल का? नाही करता येत. तसं या जगातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये अपूर्णत्व दडलेलं आहे आणि अपूर्णत्व दडलं असल्यामुळं ते प्राप्त केल्यानंतरही काहीतरी पुढं प्राप्त करायची इच्छा राहते. मग परमार्थ काय आहे की जे ज्ञानेश्वर माऊलींनी जाणलं, जे जगद्गुरू तुकाराम महाराजांनी जाणलं, जे माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी जाणलं, जे समर्थ रामदास स्वामींनी जाणलं की या जगामध्ये एकमेव अशी ज्ञेय गोष्टी आहे जी जाणली असता तुम्हाला इतर काहीच जाणायचं राहत नाही आणि ते म्हणजे आहे स्वतःचं आत्मस्वरूप. आता एखादा यावेळेला हा जेव्हा मी शब्द वापरतो तेव्हा तरुणाईला कदाचित प्रश्न पडायची शक्यता आहे की हे आत्मस्वरूप म्हणजे नेमकं काय? कारण की हे शब्द फार जड आहेत. आता बघा की आपण एखाद्या राहत्या घरामध्ये, भाड्याच्या घरामध्ये राहतो, तर त्या भाड्याच्या घरासारखा खरं तर हा आपला देह आहे. बऱ्याचदा आपल्याला एखाद्या व्यक्तीचा गेल्याचा समाचार येतो, आपण त्याच्या दर्शनाला जातो. खरं तर तेच हात, तेच पाय, तेच फीचर असलेला व्यक्ती समोर पडलेला असतो. मग त्याला नेमकं सोडून कोण गेलं? आणि जो माझ्याबरोबर निरंतर राहतोय त्याला मी कधीच जाणलं नाही. या न जाणण्यामुळं माझ्या जीवनामध्ये अपूर्णत्व आहे. तर परमार्थ हे शास्त्र आहे तुमच्या स्वरूपाला जाणण्याचं, जे तुमच्या आतमध्येच राहतंय, जे तुमच्याबरोबर निरंतर आहे, जे तुम्हाला सोडून कधीच जात नाही. हा देह केवळ एखाद्या भाड्याच्या घरासारखा तो धारण करतो आणि काही काळानंतर सोडून देतो. तर ह्या आतमध्ये राहणाऱ्या मालकाला जाणण्याची कला म्हणजे परमार्थ आहे. मग त्या परमार्थाला जाणण्यासाठी वेगवेगळे मार्ग असू शकतात. कोणी भक्ती मार्गाने येईल, कोणी ज्ञान मार्गाने येईल, कोणी ध्यान मार्गाने, कोणी योग मार्गाने. सगळ्या मार्गांचं स्वागतच आहे. पण परमार्थ याचा अर्थ त्या परमध्येयाला साध्य करणं. आणि मनुष्यजन्म हा एकमेव या पृथ्वीतलावरती असा योनी आहे, असं म्हणतात की 84 लक्ष योनी या पृथ्वीतलावरती राहतात. त्यापैकी 83,99,000 लोकांना किंवा जीवांना ही संधी उपलब्ध नाही आहे. ह्याचं कारण असं आहे की जसं आपण बोलतोय की मनुष्य हा एकमेव असा प्राणी आहे जो रॅशनल थिंकिंग करू शकतो, जो विज्ञानवादी आहे, ज्याच्याकडे विवेक विचार आहे. आणि या विवेक विचाराच्या आधारानेच त्याला परमार्थ साधता येतो. त्यामुळे मनुष्यामध्ये ही एकमेव गुणवत्ता आहे विवेकाची. आपण एखादा कुत्रा शांत बसलाय, आपल्याला वाटतं की तो काय विचार करत असेल. त्याच्या डोक्यामध्ये केवळ आता मला काय खायला मिळेल किंवा मला अजूनही कुठल्या पद्धतीने सुख प्राप्त करता येईल एवढाच त्याच्या डोक्यामध्ये विचार चाललेला असतो. पण मनुष्य मात्राला एकमेव अशी संधी आहे जिथं तो या दृश्याच्या पलीकडे जाऊन विचार करू शकतो. कधी आपण असा विचार केला आहे का दादा की हा सूर्य तळपतो, अरे घरामधला गॅस गेला तर गॅसचं सिलेंडर आणल्याशिवाय ऊर्जा मिळत नाही. ह्या सूर्याला नेमकं कोण ऊर्जा देत आहे? कोण आहे या जगामध्ये या जलाला सतत मृदुता देत आहे? कोण आहे या वाऱ्याला शीतलता देत आहे? कोण आहे जो या प्राणवायूच्या आधाराने या देहामध्ये जाऊन जगवतोय? ही कुठली ऊर्जा आहे? हे कुठलं एक प्रकारे असलेलं तत्व आहे जे या सगळ्या ब्रह्मांडाला धरून उरलेलं आहे. आणि आपल्याला ते तत्व नको का जाणायला? आणि संतांनी खात्रीने आपल्याला सांगितलं की जो जो कोणी या परमार्थाला करेल तोच या जगामध्ये सुखी होईल. बघा आता तुम्ही एवढे कष्ट करताय, मी कष्ट करतोय, इंडस्ट्री चालवतोय, कशासाठी चालवतोय? सुखासाठी चालवतोय ना आपण. पण एवढं सुखाचे प्रयत्न करूनही खरंच आपण सुखी होत आहोत का? हा प्रश्न जेव्हा आपल्याला विचारतो तेव्हा लक्षात येतं की अरे आपला ग्लास अजूनही थोडासा रिकामाच राहतोय. बरं, यामध्ये एक गोष्ट जसं तुम्ही माझी ओळख करून देताना सांगितलं की इंडस्ट्री लीट आहेत आणि परमार्थ करतो, यामध्ये मला काही वेगळे पण वाटत नाही. कारण काही कर्म ही देहाची असतात. जसं मला देहाच्या आधाराने जगायचं आहे तर मला देहाच्या आधाराने काही ना काहीतरी कर्म व्यवसाय करणं गरजेचं आहे. पण मनुष्य जन्माला आल्यानंतर मला एकमेव गोष्ट जी खऱ्या अर्थाने करायला पाहिजे ती म्हणजे या परमतत्वाला जाणण्यासाठी मी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. त्या दृष्टीने मी विचार केला पाहिजे आणि ते तत्व जाणण्याची विद्या म्हणजे परमार्थ आहे.
आपण हे म्हणजे ऐकायला खूपच सुंदर आहे ह्या सगळ्या कॉन्सेप्ट, पण आपण ज्यावेळेस स्पिरिच्युअलिटी म्हणतो किंवा एकतर आपण कायमच देवाधर्माला लागला म्हणजे काहीतरी म्हातारपणाचं काम आहे या पद्धतीनंच खरं. त्याच्याकडे बघतो. आणि मग आम्ही जी सगळी तरुण मंडळी आहेत, अच्छा हे आपल्यासाठी आत्ता नाही आहे. आपण म्हणजे ठीक आहे, कधीतरी ज्यावेळेस मला हालचाल करता येणार नाही आहे, ज्यावेळेस मला काम करायला बाहेर पडावं लागणार नाही आहे, त्यावेळेस मी देवाधर्माची आस करीन. मला हे आत्ता करणं गरजेचं वाटत नाही. कारण त्याच पद्धतीनं आपल्याला सांगितलेलंही आहे. म्हणजे बरोबर आहे. आपण कायम याच पद्धतीनं म्हणतो ना, की आता वय झालं का तुझं देवाधर्माला लागलास. तर तो एक मुद्दा. आणि दुसरं म्हणजे आपण ज्या पद्धतीनं आपल्या आजूबाजूनं देवाच्या जवळ जाणं किंवा ह्या सगळ्याकडे पाहतो, त्यावेळेस त्याला सतत ना एक काहीतरी कर्मकांडाचं स्वरूप असतं. म्हणजे एक पूजा केली तर तुला देव पावेल. बरोबर आहे. मग तुला देवासाठी देवळात जावं लागेल. नवस मग बोलावं त्यासाठी नवस बोलावं लागेल. त्यासाठी काहीतरी उपवास करावे लागतील. त्यासाठी वेगवेगळ्या आराधना कराव्या लागतील. तर हे केलं म्हणजेच आपण त्या परमार्थाचा मार्गाला लागलो असं असतं का? नाही, हा विषय समाजामध्ये जे काही अनेक मिसकन्सेप्शन्स आहेत, ज्या काही अनेक अंधश्रद्धा आहेत, त्यापैकी ही एक मोठी समाजाला असलेली एक न्यूनता आहे, की परमार्थ हा म्हातारपणी किंवा वानप्रस्थाश्रमामध्ये करायचा एक आपल्याला मिळालेला विरंगुळा या रूपाने लोक करतात. आजच्या काळामध्ये आम्हाला देखील ही एक गोष्ट खटकते, कारण की जेव्हा आम्ही कुठल्या अशा आध्यात्मिक कार्यक्रमांना जातो, तो बहुतांश वेळेला सगळे पांढरे आम्हाला केस सगळ्या प्रेक्षकांमध्ये दिसत असतात. मी गमतीने तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही मारुती रायाचा फोटो बघितलाय? हो. हां, तुम्ही महादेवाचा फोटो बघितलाय? हो. रामाचा फोटो बघितलाय? तुम्ही कधी मारुती रायाला काठी टेकत चाललेला बघितलाय का, म्हातारा झालेला? नाही. हां, तुम्ही कधी रामाला पांढरे केस असलेला बघितलाय का? आमचे सगळे देव कसे आहेत बघा, 6 ॲप्स आहेत छान एकदम. महादेव कसा एकदम धष्टपुष्ट आहे. माझा राम कसा तरुण आहे बघा, नेहमी स्मित हास्य आहे. माझा हनुमंत कसा आहे, बलदंड आहे. म्हणजेच ह्या सगळ्या या रूपांनी आम्हाला एकच गोष्ट सांगितलेली आहे, की या ध्येयाला प्राप्त करणं हे मनुष्य जीवनाचं आद्य कर्तव्य आहे आणि ते तरुणपणापासूनच सुरुवात केली पाहिजे. जेव्हा तुम्ही सर्व दृष्टीने जर्जर झालेला आहात, आता तुम्हाला काहीच करता येत नाही, त्यावेळेला तुम्ही त्या परमतत्वाला शोधण्याचा प्रयत्न करणार. ते परमतत्व काय आहे? आमच्याकडे आमची आजी नेहमी एक पद म्हणायची, देव काय बाजाराचा भाजीपाला आहे का रे? तो काय जाऊन तुम्ही घेतला आणि मिळाला, असं होतं का? त्यासाठी निरंतर प्रयत्न करावे लागतात. माझे समर्थ मनोबोधामध्ये एक फार छान श्लोक म्हणतात, की खरे शोधिता शोधिता शोधत आहे, मना बोधिता बोधिता बोधत आहे, परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. या मनाने जर ठरवलं की मला ते शोधायचंय, तर त्याला तेव्हाच ते शोधलं पाहिजे जेव्हा ते पूर्णपणे विकसित झालेलं आहे. आणि तरुणपणासारखं पूर्ण विकसित झालेलं मनुष्याचं मन नाही आहे, की ज्यावेळेला त्यांनी हा प्रयत्न करायला हवा. त्यामुळं परमार्थ हा खऱ्या अर्थाने तरुणपणी करावा, याचाच एक सगळ्यात मोठा प्रयोग आहे. दुसरी गोष्ट बघा, आपल्या रामायणामध्ये स्क्रिप्चर्समध्ये आपण बघतो, काय माहिती का, की आजच्या काळामध्ये ह्या सगळ्या रामायण महाभारत या सगळ्या गोष्टींना ना आपण पुराण म्हटलेलं आहे. हो. आणि मग आपल्याकडे एक म्हण आहे, की पुराणातली वांगी पुराणात, किंवा हे ग्रंथ बाबा आहेत. तुमच्याकडे आहे का ग्रंथ? सगळे दाखवतात, शेल्फमध्ये आहेत आमच्या ग्रंथ. पण ते ग्रंथ कोणी कधी खाली उतरून बाबा त्याच्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे? एक फार छान वाक्य आहे, की ग्रंथ म्हणजे काय? जे आपल्या आतमधल्या ग्रंथी सोडवतात त्याला ग्रंथ म्हणतात. जसं तुम्ही आज मॅनेजमेंटमध्ये अनेक प्रकारचे अभ्यासक्रम करता, अनेक प्रकारची ट्रेनिंग घेता, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये जाता, मोटिवेशनल स्पीकर्सना जाऊन तुम्ही भेटता. तुम्हाला असं वाटतं, की हे सगळं केलं म्हणजे मला माझ्या व्यवसायामध्ये, मला माझ्या करिअरमध्ये खूप चांगला गायडन्स मिळेल. हो. पण हे एक दुर्दैव आहे आपल्या भारताचं, की आपल्या ग्रंथांमध्ये, आपल्या पुराणांमध्ये आपल्या व्यवसायाला, आपल्या जीवनाला अतिशय योग्य दिशा देणारी अनंत सूत्र भरून उरलेली आहेत. पण या सूत्रांचा विचार करायला आज तरुणाईला वेळ कुठे आहे? कोणी त्यामध्ये जास्त जायला तयार होत नाही. आणि मी आमच्यासारख्या वक्त्यांना देखील यामध्ये दोषी धरतो, कारण वक्त्यांनी देखील ती भूमिका कधी व्यवस्थितपणे मांडलीच नाही. मी माझ्या जीवनाचा विचार करतो ना दादा, तेव्हा माझ्या लक्षात येतं, की माझ्या रामायणाने मला काय दिलं. इंडस्ट्री चालवण्यामध्ये आणि परमार्थ चालवण्यामध्ये माझा रामायणाचा रोल काय आहे नेमका? बघा, आपल्याला व्यवसाय सगळेच जण करतात, अनेकांना अनेक प्रश्न येत असतात. प्रत्येकाला वाटतं, की अरे माझी टीम फार नीट काम करत नाही, लोक व्यवस्थित नाही आहेत, त्यामुळे मी काम करू शकत नाही. पण जेव्हा मी रामायण वाचतो आणि जेव्हा मी माझ्या रामाच्या व्यक्तित्वाकडे पाहतो आणि मी बघतो, की जेव्हा रावणाने सीतेचं अपहरण केलं, तेव्हा राम दंडकारण्यामध्ये होता, पंचवटीला आमच्या. त्याच्याकडे काय होतं? एक लहान भाऊ होता, फक्त 2 धनुष्य होती, काही बाण होते. आपण तो परमात्मा आहे ते ठीक आहे, ते थोडा वेळ बाजूला ठेवा, त्याला एक मनुष्य म्हणून विचार करा. तुम्ही काय केलं असतं अशा वेळेला?
जर तुमच्यावर अशी वेळ आली असती, व्हॉट वुड हॅव बीन युअर चॉईस? तुम्ही कदाचित अयोध्येला परत गेला असता, होय की नाही? हो. आणि भरताला म्हणाला असता, अरे बाबा ते जरा वडिलांचं वचन जरा बाजूला ठेव, मला सैन्य दे, मला त्या रावणाशी लढायचं आहे आणि मला तो विश्वविजेता आहे त्यावेळेचा. पण माझ्या रामाने काय केलं? अवेलेबल रिसोर्सेस काय आहेत ह्याचा विचार केला. कोण होते त्याच्याकडे अवेलेबल रिसोर्सेस? वानरं होती, अस्वलं होती. वानरं आणि अस्वलांना घेऊन माझा रामराया त्यावेळेला विश्वविजेत्या रावणाशी नुसता लढलाच नाही, तर त्याच्या कुळासकट त्याचा त्यांनी नाश केला. इज इट नॉट इन्स्पायरिंग फॉर यू? तुम्हाला असं वाटत नाही का की हे सूत्र जर मी चिंतनामध्ये घेतलं तर मला जे काही आज माझ्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामधून बेस्ट ऑफ द वर्क करून घेतलं पाहिजे? रामाचं युद्ध करण्याची कला देखील बघा. रामाने सुरुवातीला सगळ्या वानरदळाला पुढं पाठवलेलं आहे. सगळं वानरदळ लढतं आहे. ह्यालाच आपण आजच्या मॅनेजमेंटच्या भाषेमध्ये मॅनेजमेंट बाय डेलिगेशन म्हणतो, की बाबा ज्या गोष्टी माझी लोक व्यवस्थित करू शकतात त्या गोष्टी त्यांना आपण करू द्यायला पाहिजे. पण जेव्हा कुंभकर्णासारखा राक्षस येतोय, जेव्हा मेघनाथासारखा, जेव्हा रावणासारखा राक्षस येतोय, त्यावेळेला मात्र राम म्हणतो की आता सगळेजण माझ्या मागं थांबा, मी आता लढतो. म्हणजे जेव्हा क्रायसिस सिच्युएशन येते तेव्हा लिडिंग फ्रॉम द फ्रंट नेतृत्व कसं असावं, ज्या वेळेला नॉर्मल सिच्युएशन आहे तेव्हा मॅनेजमेंट बाय डेलिगेशन कशी असावी, हे रामायण नाही का शिकवत? का आम्हाला हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा लाखो रुपये विकले देऊन, जेव्हा फी भरून आम्ही जेव्हा ते शिकतो तेव्हा आम्हाला वाटतं का की आम्ही काही ज्ञान प्राप्त केलं आहे? मॅनेजमेंट बाय डेलिगेशन हा विषय फार महत्त्वाचा आहे. का समर्थ रामदासांनी काय केलं? आग्र्यापासून ते महाराष्ट्रापर्यंत हजारो मठ निर्माण केले. हे मठ निर्माण करताना त्यांनी मॅनेजमेंट बाय डेलिगेशन किती चांगलं केलं असेल विचार करा ना. आजच्या काळामध्ये आपल्याला एखादी ब्रँच ओपन करायची असेल तरी किती त्रास आहे. मनुष्याला पारखायचं, मनुष्याचे गुण काय आहेत ते समजून घ्यायचं, मनुष्य नेमकं काय करू शकतो याचा विचार करायचा, त्याला ट्रेन करायचं आणि त्याला तिथं उभं करायचं. हे समर्थांचा महंत हे तत्त्व होतं. आणि असे महंत तयार करणं हे कॉर्पोरेटचं आज काम नाही आहे का? एकेका आपण CEO म्हणतो, त्या महंताला तुम्ही CEO म्हणता, अजूनही काय वेगळं करता? त्या CEOनी आज ती ऑर्गनायझेशन चालवणं हे त्याचं काम आहे. पण त्या CEOला कशा पद्धतीने तयार करावं हे आमचं रामायण, आमचा दासबोध, आमची गाथा, आमची ज्ञानेश्वरी आम्हाला का नाही शिकवू शकत? तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी खरं तर आमच्या जवळच आहेत. तुझं आहे तुझ्यापाशी परी तू जागा चुकलाशी, त्याप्रमाणे आम्ही या पाश्चिमात्य देशांच्या या सगळ्या गोष्टींच्या मागं लागलो. आम्हाला असं वाटतं की हायर अँड फायर पॉलिसी ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे आणि ज्या पद्धतीने MNC चालतात तीच राईट पद्धत आहे. आम्ही जॅपनीज मॅनेजमेंट टेक्निक शिकायला जातो, पण अनफॉर्च्युनेटली आज आमचे रामायण, आज आमचं महाभारत, आज आमचा दासबोध हे त्या पद्धतीने तरुणाईला शिकवलं जात नाही. त्यामुळं देशामध्ये आज ही एक अशी अवस्था आहे की हे सगळं बाबा निवृत्तीचं काम आहे आणि हे निवृत्तीनंतर बघा, जेव्हा तुम्हाला दुसरं काही करायचं नाही आहे त्यावेळेला तुम्ही करायला लागा. अशा पद्धतीने एक सामाजिक मानसिकता झालेली आहे. राईट. सर, तर तुम्ही जसं सांगितलं की मॅनेजमेंट टेक्निक्स वाईज आणि या पद्धतीने खूपच हे इंटरेस्टिंग पर्स्पेक्टिव्ह होतो. पण जेव्हा आपण बघितलं तर मेजॉरिटी लोक जे आहेत ते काय म्हणतात, जॉब्स करतायत, टिपिकल संसारात अडकलेले आहेत, तेव्हाचे प्रॉब्लेम्स, मला वर्क लाईफ बॅलन्स आहे, मला फॅमिलीला टाईम देता येत नाही, मला माझ्या सासूसासऱ्यांशी बोलता येत नाही आहे, मला माझ्या मुलाला सांगता येत नाही की मला काय म्हणायचं आहे, खरं आहे. ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये मी अडकलेलो असताना बरोबर एक आहे. सामान्य माणूस म्हणून, तेव्हा मी परमार्थ असेल, अध्यात्म असेल, हा रूट पत्करायचा कसा? कारण का मला असं होतं की ही माझ्यासाठी चैन आहे, ही लक्झरी आहे, खरं हे करायला माझ्याकडे वेळच नाही, मला आत्ता माझ्या ताटात काय पडणार आहे बरोबर ह्याची आहे. भ्रांत आहे. तेव्हा मी माझ्या पोटात खळगी असताना मी ब्रह्मचर्य किंवा देवाचा विचार कसा करू खरं आहे. किंवा स्पिरिच्युअलिटीचा विचार कसा करू? मी ओंकारच्या प्रश्नाला धरूनच तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो दादा, की त्यांनी प्रश्न केला होता की मग पूजा, व्रत, नवस ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आध्यात्मिकता आहे का? तर जेव्हा आपण या सगळ्या संतांचं साहित्य बघतो तेव्हा त्यांनी एक फार महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगून दिलेली आहे की समर्थ माझे म्हणतात की बहुतांपरी संकटे साधनांची, व्रते दान उद्यापने ते धनाची, दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. याच्यामध्ये समर्थांनी किती स्पष्ट सांगितले बघा की बहुतांपरी संकटे साधनाची, ह्या सगळ्या गोष्टींना त्यांनी एक प्रकारे संकट म्हटलंय. कारण की मनुष्य या सगळ्या गोष्टींनी खूप बांधला जातो की अरे मला आध्यात्मिकता करायची आहे, मला परमार्थ करायचा आहे, म्हणजे मग मला वेळेवर ते उठलं पाहिजे, मला ती पूजा अर्चा केली पाहिजे, माझं ते जप, नाहीतर मग माझे गुरु मला रागवतील, मला माझा भगवंत माझ्यावर रागवेल, अशा पद्धतीने मनुष्याची एक मानसिकता होत जाते. पण ह्यामध्ये समर्थांसारख्या संतांनी किती साधं आपल्याला सोपा मार्ग दिला आहे की दिनाचा दयाळू मनी आठवावा.
मनी आठवा म्हणजे पैसा नाही बरं का. नाहीतर आपण काहीतरी वेगळंच आठवत बसू. मनी आठवावा याचा अर्थ तुम्ही ज्या स्थितीमध्ये बसलाय, आत्ता तुम्ही कार चालवताय, काय करताय वेगळं कार चालवताना? थोडासा आपल्या रामाचा विचार करू शकतो, मुखामध्ये त्याचं रामनाम घेऊ शकतो. आणि आजच्या कलियुगामध्ये IT सेक्टर म्हणा, कॉर्पोरेट सेक्टर म्हणा, ही तरुणाई म्हणा, या सगळ्यांना परमार्थ करण्यासाठी अतिसुलभ असं मार्ग, अतिसुलभ मार्ग, ज्याला कुठल्याही प्रकारची उपाधी नाही, येता जाता, उठता बसता, खाताना, झोपताना तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये परमार्थ करू शकता. मी एक स्टेटमेंट करतो, परमार्थ इज नॉट अ पार्ट टाईम जॉब. ओके. तुम्ही म्हणाल मी 15 मिनटं पूजा करतो आणि मी माझं जसं आहे तसं माझं बिझनेस करत राहतो, तसं नाही आहे. परमार्थ ही एक वृत्तीची अवस्था आहे, ही कृतीची अवस्था नाही, ही एक वृत्ती आहे. आणि त्या वृत्तीच्या आधाराने तुम्हाला तुमचा दिवस काढायचा आहे, तुमचा दिवस जगायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल मी माझ्या कामामध्ये असतो, मी देखील तुमच्याप्रमाणे मीटिंगमध्ये असतो, पण मला माहिती आहे की एक गेस्ट गेल्यानंतर दुसरा गेस्ट यायला 5 मिनटं तरी माझ्याकडे वेळ आहे. त्या 5 मिनिटामध्ये मी रामाचं नामस्मरण करू शकतो का? म्हणजे गुरुचा तर कनवाळूपणा इतका मोठा असतो की बँक मॅनेजर कॅशियरनी एकदा महाराजांना विचारलं वाणी रूपातल्या, की महाराज मी कॅशियर आहे, मला तर नोटाची बंडल मोजावी लागतात, त्यावेळेला तर काही ती आपल्यासारखी मशीन्स नव्हती. तर म्हणे मी तर हे मोजत असतो, मी कसं रामनाम घेऊ? तर महाराज म्हणाले की नोटाचं बंडल हातात घेतल्यानंतर एकदा रामनाम घे, नोटांचं काम तू मोजायचं व्यवस्थित कर, आणि ते सगळं झाल्यानंतर परत एकदा रामनाम घे. पण तो म्हणाला मग मला ते घेता येत नाही ना मधल्या वेळामध्ये, त्याचं काय? त्यावेळेला म्हणे मी तुझं नामस्मरण करीन. म्हणजे हे संतांचा वृत्तीचा उदारता असते. सांगण्याचा उद्देश असा आहे की तुमची घराची या कटकटी असो, तुमचा संसार असो, तुमचं जॉब प्रायोरिटी असो, तुम्ही किती वर्क स्ट्रेसमध्ये असा, तुम्हाला या सगळ्या परिस्थितीमध्ये परमार्थाची वृत्ती टिकवता येते. आणि बघा, एक लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल मी म्हातारपणी परमार्थ करतो, चला ग्रँटेड, पण ज्या पद्धतीने तुम्ही आयुष्य जगलेला आहात, आर यू इन अ पोझिशन टू चेंज युअर सेल्फ आफ्टर 65? अवघड आहे, खूपच अवघड आहे. डिफिकल्ट. कारण की आपण आपल्या सवयीचे इतके गुलाम असतो की त्यावेळेला चहा पाहिजे म्हणजे पाहिजेच, किंवा त्यावेळेला आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लागतातच. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला स्वतःला बदलून परमार्थाला घडवण्यासाठी, तर त्यामुळे ही वृत्तीचं ट्रान्सफॉर्मेशन, हे एक परिवर्तन आहे, हे स्थित्यंतरण आहे. परमार्थ करणं म्हणजे, परमार्थ हा कृतीचा प्रांत नाही, परमार्थ हा वृत्तीचा प्रांत आहे. आतून तुम्हाला बदललं पाहिजे, आतून तुम्हाला ते ध्येय ठरवलं पाहिजे की अरे नाही, मला ते साधायचं आहे. कसं आहे की मला तो ऋतिक रोशनचा लक्ष्य चित्रपट फार आवडायचा, कारण की तो देखील असाच एक तरुण होता की जो हरवला होता आणि त्याला काय करायचं माहीत नव्हतं. पण जेव्हा त्याला ते कारगिल वॉरमध्ये जेव्हा त्याला तो डोंगर दिसतो आणि तो म्हणतो नाही आता मला तिथं ते जायचं आहे, मला ते साधायचं आहे, जेव्हा तो डिटर्मिन करतो. आज प्रॉब्लेम काय की डिटर्मिनेशन नाही आहे आमच्याकडं. आम्हाला एकदा की ते डिटर्मिनेशन झालं की मी ते साधणार, कम व्हॉट मे, माझ्याकडे कितीही प्रश्न असोत, कितीही प्रॉब्लेम असोत, मी त्या वृत्तीमध्ये राहण्याचा निरंतर प्रयत्न करणार. यासाठी तुम्हाला काहीच सोडायचं नाही आहे. नथिंग हॅज टू बी लेफ्ट अलोन. तुम्ही आहे त्या परिस्थितीमध्येच तुम्हाला पुढं जायचं आहे. त्यामुळे परमार्थाला तुमचं स्वतःचं माइंडसेट सोडले तर बाकी कुठलाही हर्डल नाही, कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. देव नावाचा जप करण्याबद्दलच मला विचारायचं होतं की बऱ्याचदा हे हा सल्ला मिळतो किंवा हे सांगितलं जातं, पण याचा म्हणजे ट्रान्झॅक्शनली विचार केला तर उपयोग काय? म्हणजे त्याचा माझ्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? म्हणजे एक माइंडफुलनेस टूल म्हणून बघितलं की त्या 2 सेकंदासाठी मी थोडंसं कोणतं बाकी विचारांपासून एका विचारावरती स्थिरावतोय, मला समजतंय. खरंय. पण अदरवाईज त्याचा परमार्थाच्या वाटेवरती तो कसा आहे तो कळत नाही. म्हणजे आम्हाला ना खूप जास्त असं अर्जुन म्हटलं तसं ट्रान्झॅक्शननेच विचार करण्याची सवय नाही, लागली. अगदी. आणि आमचं जनरेशनच तसं आहे. म्हणजे Absolutely. मला माहिती आहे की आता आम्ही कदाचित तिथपर्यंत पोहोचलोय की एन्झायटी आहे, आणि एन्झायटी आहे त्याचं प्रॅक्टिकल सोल्युशन मला आता मेडिटेशन वाटतंय. खरं आहे. तर मी एन्झायटी घालवण्यासाठी मला 10 मिनिटं मेडिटेशन केलं की बरं वाटतं, आणि मग मला ते असं कळतं की अच्छा 10 मिनिटं मेडिटेशन केल्याने मला बरं वाटणार आहे. खरं आहे. तसं परमार्थाकडे आपण ज्यावेळेस बघतो आणि ज्यावेळेस आपण म्हणतोय की तो तुमच्या वृत्तीचा भाग असला पाहिजे आत्तापासूनच, त्यावेळेस मला त्यातनं काय मिळणार आहे ना हे खरं. कळत नाही. नाही, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती का, की हा तुम्हाला स्वतःच्या परीक्षेतूनच हा मार्ग स्वीकारावा लागतो. जसं आता तुम्ही दवाखान्यामध्ये गेला आणि समजा तुम्हाला मुदतीचा ताप येतोय,
तर डॉक्टर काय म्हणतात, ब्लड टेस्ट करून घ्या आणि ब्लड टेस्ट केल्यानंतर काय जे त्याचे प्लस मायनस असेल त्याप्रमाणे तुम्हाला औषधं दिली जातात. तशी परमार्थामध्ये आपल्या स्वतःला परीक्षा करावी लागते. तुम्हाला तुमचं स्वतःचंच एक प्रकारे ॲनालिसिस करावा लागतो तुमच्या मनाचा, की नेमकं अँझायटी लागते म्हणजे मला नेमकं काय होतं आहे, मला काय त्रास होतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जेव्हा विचार करतो, जेव्हा आपण बऱ्याचदा आजच्या काळामध्ये बाहेरून तर खूप छान दाखवतो की बाबा मी ठीक आहे, मी एकदम व्यवस्थित आहे, पण जेव्हा तुम्ही स्वतःला आतमध्ये उतरून विचाराल की अरे आर यू रिअली ऑल राईट, तुझी काळजी संपली आहे का, तुझी चिंता संपली आहे का, तुझी तळमळ संपली आहे का, तुला एखाद्या गोष्टीच्या विषयी लागणारी तगमग संपलेली आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. आणि जेव्हा प्रामाणिकपणे, बघा परमार्थामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म पाहिजे ते म्हणजे स्वतःशी प्रामाणिक असणं. हा जगाला देखावा करायचा खेळ नाही. वाह. मी काय गळ्यामध्ये लोकांचे हार तुरे घातले म्हणून मी काही कोणाचा गुरु होऊ शकत नाही. मी काही स्वतःला परमार्थिक म्हणून वेशभूषेच्या आधाराने सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तर मी पारमार्थिक होत नाही. परमार्थ हा माझ्या महाराजांच्या भाषेमध्ये स्वतःशी करावयाचा खेळ आहे. मला कोणाचंही सर्टिफिकेटची गरज नाही. आणि ह्या सर्टिफिकेटचा एकच उपयोग आपल्याला होतो की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तळमळ, काळजी, अँझायटी, चिंता, पुढं येणाऱ्या भविष्याची एक लागलेली तगमग, या सगळ्या गोष्टींमध्ये तर प्रचंड प्रमाणामध्ये तुम्हाला ऱ्हास झालेला दिसतोच. एक शांतता मनाला येते, एक विश्वास येतो. आणि त्याहीपेक्षा पुढं जाऊन म्हणतो, तुम्ही जी पण काही काम करता, आत्ताच मी तुमच्याशी बोलत असताना तुम्हाला ह्या सगळ्या कार्यामध्ये एक आनंद येतोय, करेक्ट? बरोबर. तुम्ही कुठलीच गोष्ट आनंदाशिवाय करू शकत नाही. आणि आनंद ही मनुष्याची स्वाभाविक गरज आहे. तर परमार्थ काय देतं, तुमच्या प्रत्येक कर्मफळामध्ये तुमचा आनंद ते टिकवतं. मी कर्मामध्ये म्हणत नाही आहे, कर्मफळामध्ये आनंद टिकवतं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादा कॉन्ट्रॅक्ट घ्यायला गेला, तुमच्या खूप अपेक्षा आहेत, त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न केला आणि तो कॉन्ट्रॅक्ट फॉर सम रिझन तुम्हाला मिळाला नाही. व्हॉट इज युअर रिॲक्शन? नवीन करूत आहे, पण त्या क्षणाला काय होतं? अर्थात वाईट वाटतं. चिडचिड होते. अगदी बरोबर आहे. चिडचिड होते की कोणावर तरी राग काढावा असं वाटतं जाऊन. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण कर्मफळांनी बांधलेलो आहोत हे तर स्पष्ट होतं, जे भगवद्गीतेने आपल्याला सांगितलं की आम्ही कर्मफळांनी बांधलेली लोक आहोत. मग या कर्मफळाला स्वीकारताना मला जर असा एखादा प्लॅटफॉर्म मिळाला की त्या कर्मफळाला मी सहजतेने स्वीकारू शकतो, तर इज इट ॲक्सेप्टेबल टू यू? की तुम्हाला जीवनामध्ये हार किंवा जीत, मला आठवतं मलेशियामध्ये मी 2001 साली सगळ्यात पहिल्यांदा गेलो होतो. बघा, तुम्हाला परमार्थ कुठूनही ऐकायला येतो बरं का, असं काही नाही तो फक्त ग्रंथातच मिळतो. तुम्ही जरा कान उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा, निसर्ग तुम्हाला परमार्थ शिकवत असतो. मला तिथं एक कॉन्ट्रॅक्टसाठी मी गेलो होतो आणि त्यावेळेला तो मलेशियन माणूस मला म्हणाला की बिझनेसमध्ये काय होऊ शकतं, एकतर मिळतो, प्रॉफिट होतो किंवा लॉस होतो, याच्या पलीकडे तिसरी गोष्ट तर एक्झिस्ट होत नाही. हे जर सूत्र तुम्ही एकदा स्वीकारलं की तो प्रॉफिट होईल किंवा लॉस होईल, याच्या पलीकडं काही होणार नाही आहे, तर ह्या सगळ्या वृत्तींच्याकडं बघण्याची एक तटस्थता मनुष्याला परमार्थ देतो. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. भगवद्गीतेमधले श्लोक तुम्ही कंठस्थ कराल की स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव. स्थितप्रज्ञ कसा असतो, जो कसा स्थिर राहतो सगळ्या अवस्थेंमध्ये, सगळ्या वृत्तींमध्ये तो कसा स्थिर राहतो, या सगळ्या गोष्टी समजून कंठस्थ करणं सोपं आहे, पण त्या आपल्या व्यवहारामध्ये आणणं, आचरणामध्ये आणणं. आणि आजच्या काळामध्ये मी बघतो, आमच्या इंडस्ट्रीमध्ये देखील बघतो, लोक वाहवत जातात. त्यांच्या मनासारख्या गोष्टी नाही घडल्या तर ते अल्कोहोलिक होतात, ते वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने स्वतःला विसरू पाहतात. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक अतिशय तुमच्यासाठी उपकारक असं साधन आहे परमार्थ, की जे तुम्ही सायंटिफिकली जरी विचार केला की ते तुम्हाला तुमच्या कर्मफळामध्ये सतत तुमच्या मनाचं समाधान टिकवून ठेवतं. तुम्हाला ते सतत सांगत चालतं की अरे चल पुढं चल, पुढं चल, थांबू नकोस. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये परमार्थाचं ॲप्लिकेशन हे मला सगळ्यात जास्त जाणवतं आणि मी ते स्वतः अनुभवतो. आणि त्यामुळं मी केवळ एक भगवे कपडे घातलेला बाबा असतो तर कदाचित माझ्या बोलण्यामध्ये तेवढी आर्तता मी आणू शकलो नसतो, पण मला असं वाटतं की हे मी सगळं अनुभवतो. डे टू डे बिझनेसचे प्रेशर्स, टेन्शन्स मी पण बघतो आणि हे सगळं करत असताना ह्या गोष्टींमधून मला माझ्या मनाचं समाधान टिकवता येतं. हे परमार्थाची माझ्यावरती मिळालेली सगळ्यात मोठी देणगी आहे. आणि ती देणगी करण्यासाठी काय करायचं आहे, फक्त त्याचं स्मरण करायचं आहे. आणि स्मरण करण्यासाठी नावाशिवाय दुसरं अजूनही काय असणार हो. मी जेव्हा तुमचं स्मरण करतो तेव्हा तुमचं रूप माझ्या डोळ्यासमोर येतं की नाही,
तसं जेव्हा मी रामाचं स्मरण करतो त्यावेळेला तो राम आपसूकपणे माझ्या हृदयामध्ये येऊन बसलेला असतो. ही संतांनी जाणलेली वस्तुस्थिती आहे. त्यामुळं भगवंताचं नामस्मरण हा एक असा मार्ग आहे की जो त्याचं सान्निध्य तुम्हाला देतो, त्याचा आनंद तुम्हाला देतो, त्याचं समाधान तुम्हाला देतो आणि जीवनामध्ये पुढं जाण्याची ऊर्जा तुम्हाला तो देतो. आपण आता नामस्मरणाबद्दल पण म्हणतोय, म्हणजे हे तर कळलं की काय पद्धतीनं ते मला आयुष्यात कदाचित मदत करू शकतं परमार्थ साधणं. परमार्थ साधायचं म्हणजे नेमकं काय करायचंय, म्हणजे कारण ना तोच प्रश्न पडतो. कारण आम्हाला कायम, मी परत सुरुवातीच्या प्रश्नाकडे जातो, कायम त्या कर्मकांड स्वरूपातच गोष्टींमधनं तो परमार्थ किंवा स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म या सगळ्याकडे पाहताना आजूबाजू लोकांना पाहिलंय की आम्हाला वाटतं की ते केलं म्हणजेच देव सापडला, ते केलं म्हणजेच हे केलं. आणि अनफॉर्च्युनेटली आपण फक्त त्या कृतींमध्ये, त्या कर्मकांडामध्येच, त्या विधींमध्येच त्या सगळ्या गोष्टींना अडकवून ठेवलंय की त्याही लोक कदाचित कितपत त्या परमार्थाच्या जवळ आहेत किंवा लांब आहेत हेही कळत नाही. नाही, अगदी हा व्हॅलिड प्रश्न आहे. आणि समाजामध्ये अनफॉर्च्युनेटली ही एक परमार्थाची असलेली चुकीची अवस्था आपल्याला निदर्शनाला येते की व्रतवैकल्य करणं, नवस करणं, दररोजचा पूजापाठ तो अर्थातच आवश्यक आहे, आपल्या उपासनेचा तो भाग आहे. पण या सगळ्या गोष्टींच्या मागं एक लक्षात घ्या, मी तुम्हाला एक अक्कलकोट स्वामींची गोष्ट सांगतो की जेणेकरून तुम्हाला हे उदाहरण अधिक स्पष्ट होईल. अक्कलकोट स्वामींच्याकडं एकदा एक शेतकरी त्याच्या बागेमध्ये आलेली केळी घेऊन निघाला होता. त्याला वाटलं की आपण हे स्वामींना द्यावीत, म्हणून त्यांनी ती केळ्यांनी बैलगाडी भरली आणि तो अक्कलकोटला निघाला. जाता जाता काही मुलं केळी बघितल्यानंतर मागं लागली, ओ दादा दादा मला द्या ना 2, मला 2 द्या ना. ते म्हणाले, त्यांनी छडी मारली, ए बाजूला वा, स्वामींसाठी नेत चाललो आहे. एक भिकारी आला मागं, अहो म्हणे 2 केळी तरी द्या. अरे म्हणे बाजूला म्हणे, हात नको लावूस म्हणे, त्याला विटाळ होईल, त्याला हा स्वामींसाठी प्रसाद आहे. आणि अक्कलकोट स्वामी तुम्हाला माहिती, ते फार दिव्य संत आणि एक प्रकारे शीघ्र संताप आणि शीघ्र प्रेम असं दोन्ही त्यांच्यामध्ये महादेवाचं रूप होतं. तर यांनी ती सगळी केळी आणून त्यांच्या पायाशी ठेवली. यांनी काय करावं, त्याला लाथ मारली जोरात. म्हणे नालायका, त्यावेळेला बैलगाडीच्या मागं धावत होतो, 2 केळी दे 2 केळी दे, त्यावेळेला दिली नाहीस आणि आता मात्र मोठा दिखावा करतोय ही सगळी आणली म्हणून. सांगण्याचा उद्देश काय आहे, भगवंत हा तुमच्या कृतीवरती भाळत नाही, तुमच्या हेतूवरती भाळतो. नीतीवरती. तुमचा हेतू काय, तुम्ही पूजापाठ करा, तुम्ही व्रतवैकल्य करा, तुम्ही नवस करा, नो डाऊट, मी ह्या कुठल्या गोष्टीचा निषेध करत नाही. पण या सगळ्याच्या मागे तुमचा हेतू काय? भीती. ॲब्सोल्युटली. म्हणजे सगळ्यात जास्त त्याच्यापासून लांब जाण्याचा कारण अध्यात्म हे भीतीपोटी करणं, ह्याचाच आम्हाला त्रागा आहे. खरं आहे. पण कसं आहे ना दादा, प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही तशीच होते. म्हणजे माझ्याकडे एक कुत्रं होतं, माझं फार सुंदर कुत्रं होतं. आता अनफॉर्च्युनेटली 2 वर्षापूर्वी ते वारलं. इतकं भारदस्त होतं ते की माझ्या घरामध्ये कोणीही यायचं म्हणजे घाबरायचंच की अरे ते कुत्रं आहे बाबा यांच्याकडं. पण काय आलं, हळूहळू तो माझ्याजवळ बसलेला असायचा आणि मग काही दिवसांनी काही लोक यायला लागली. त्याला हळूहळू कळायला लागलं की ही ओळखीची लोक आहेत आणि ह्यांना काही करायचं नाही आहे. तो शांत बसून राहायचा. पण अनोळखी आला की मात्र त्याचं ते उग्ररूप मला दिसून यायचं. भगवंताचं देखील आपण जेव्हा त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, उपासना करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला त्याची एक माया नावाची निजशक्ती आहे त्याच्याजवळ बसलेली. आणि ही माया नावाची निजशक्ती नेहमीच तुम्हाला भुंकून घाबरवते. पण जर तुम्ही निरंतर प्रयास करत राहिला त्याच्या जवळ जाण्याचा विथ द प्रॉपर हेतू की मला तो हवा आहे, त्याच्यापासून काही नको आहे. आज ह्या सगळ्या व्रतवैकल्य करणाऱ्या लोकांना एकच प्रश्न विचारावा की तुम्हाला राम हवा आहे का रामापासून मिळणारं सुख हवं आहे? आणि बहुतांश लोक, 99% लोकांना राम नको आहे, रामापासून मिळणारं सुख हवं आहे. इथं ही फसगत होते. आणि त्यामुळं मग काय होतं, तुम्हा मुलांना हा एक फार मोठा प्रश्न पडतो की अरे हे तर व्यवहार चालू आहे, देवाला वशिला लावणं चालू आहे. म्हणजे हा जसा इतर ठिकाणी सरकारी अधिकाऱ्यांना काहीतरी द्यायचं किंवा यांना काहीतरी द्यायचं आणि आपलं काम करून घ्यायचं, तसाच हा प्रकार चाललेला आहे. आणि ह्याबद्दल म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही आहे. ही अतिशय रास्त तुमची तक्रार आहे. पण एक लक्षात घ्या की परमार्थ करणं हा वन वे आहे. इथं अपेक्षा काही नाही आहेत. मला तुझ्याकडून काहीच नको आहे, मला केवळ तू हवा आहेस आणि तू ठेवशील त्यामध्ये मी राहायला तयार आहे. ही भावना परमार्थामध्ये नामस्मरणाने तयार होते. काय होतं, नामस्मरण तुमच्या वासनेवरती काम करतं. जे तुम्हाला हवंय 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 वाटतंय त्या सगळ्याला स्वीकारण्याची भूमिका नामस्मरण तयार करते. की अरे आहे आहे ठीक आहे,
अंबानींनी जरी एवढे कोट्यावधी मिळाले तरी तो देखील मागं काही ठेवून गेला नाही आणि एखाद्याच्या खिशामध्ये 10 रुपये असताना मेला तरी तो देखील काही ठेवून गेलेला नाही. ही वस्तुस्थिती स्वीकारायची तयारी नामस्मरण करतं. आणि नामस्मरण काय करतं, तुमचं प्रारब्ध तुम्हाला भोगायला तयार करतं. एक लक्षात घ्या, मी ज्या समर्थ रामदास स्वामींचं नाव घेतोय, ज्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकरांचं नाम घेतोय, त्यांनी आम्हाला कधीही प्रारब्ध टाळण्यासाठी उपासना करायला सांगितली नाही की हे केलं, एवढा जप केला म्हणजे मग तुम्हाला मुलबाळ होईल किंवा चमत्कार करून तुम्हाला मी काहीतरी प्रदान करतो. अहो, चमत्कार करणे हे संताचं कामच नाही आहे. बघा, खरा पोहणारा कसा असतो, समुद्रामध्ये जेव्हा जोरात लाटा येतात तेव्हा तो निधड्या छातीने जाऊन त्याचा आनंद घेत असतो. तसं परमार्थ करणारा मनुष्य, माझं नशीब आहे ना, हे माझं प्राक्तन आहे ना, मी भोगतो ना, मला तुझ्याकडून काही नको आहे, फक्त मला तू हवा आहेस. ही अति उत्कट प्रेमाची भूमिका म्हणजे परमार्थ आहे. जसं तरुण वयामध्ये प्रियकर प्रेयसीचं असतं की मला जशी परिस्थिती असेल तसं चालेल, पण मला तू हवी आहेस किंवा मला तू हवा आहेस. ही जी अति उत्कट प्रेमाची भावना आहे, ती भावना भगवंताकडे वळवणं, याचं नाव परमार्थ आहे. सर, मगाशी तुम्ही खूप सुंदर गोष्ट सांगितलीत, ॲप्लिकेशन ऑफ परमार्थ. बरोबर. रोजच्या आयुष्यात ॲप्लिकेशन महत्त्वाचं आहे. हो, पण जेव्हा सर गोष्टी घडत असतात ना आजूबाजूला, कोणीतरी माझा बॉस माझ्यावरती ओरडतो हो. किंवा माझा मित्र ऐकतच नाही, मी सांगतोय ते काहीतरी, किंवा मी त्या माणसाबद्दल एखादा राग येतो की मला हवं होतं हे मिळणार होतं पण त्याला मिळालं, ते जे काही एक जेलसी तयार होते किंवा त्यावेळेला होणारा जो काही मत्सर तयार होतो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी परमार्थाचा वापर कसा करायचा, वापर म्हणण्यापेक्षा परमार्थाचं ॲप्लिकेशन करायचं. बरोबर आहे. नाही, त्याच्यात 2-3 गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत की जेव्हा आपण ह्या सगळ्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो किंवा एखाद्या व्यक्तीला आपण त्याचं हित कशात आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही केवळ त्याला मार्ग दाखवू शकता, त्या मार्गावरती त्याला चालवू शकत नाही. आणि या मार्गावरती तो चालवू शकत नाही याचं दुःख तुम्हाला होतं. मी नेहमी गमतीने माझ्या निरूपणांमध्ये एक उदाहरण देत असतो की आता बघा, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि एसीचे आपण फिल्टर पहिले साफ करून घेतो उन्हाळा आला की, होय की नाही. आणि एसीचे फिल्टर साफ कशासाठी करायचे, किंवा ती धूळ आत येऊ नये, ती जे काही वर्षभर आपण विशेष वापरला नाही तो व्यवस्थित व्हावा. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आतमध्ये देखील एक फिल्टर दिलं आहे भगवंताने आणि त्या फिल्टरचं नाव आहे क्षमा. आम्ही ते फिल्टर कधी साफ करत नाही. आम्ही लोकांनी केलेल्या चुका आतमध्ये तशाच दाबून ठेवतो आणि त्याचा त्रास कोणाला होतो, त्याला होतो का तुम्हाला होतो? आपल्याला होतो. माझे समर्थ म्हणतात, जनी विष खाता पुढे सुख कैचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. तुम्ही विष पिणार आणि त्रास दुसऱ्याला होणार असं होत नाही. ज्यांनी विष प्याला त्यालाच त्रास होणार आहे. तुम्ही लोकांच्याबद्दल मत्सर करणार, तुम्हाला असं वाटेल की माझ्या या असूयेने त्याचं खाली अधपतन व्हावं, ते होत नाही. तुम्ही एखाद्याची निंदा करणार. आजच्या काळात तर गॉसिपिंग हा अगदी परवलीचा शब्द आहे, आवडीचा विषय. म्हणजे लोकांचे असे रचनेला असा रस येतो आणि कान असे काही अगदी फुलतात, उमलतात. हां, गॉसिपिंग मेन काम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीने मला सांगा, असं कुठलं तरी एखादं तरी उदाहरण आहे का की एखाद्याच्या अपरोक्ष तुम्ही त्याची काहीतरी निंदा करताय आणि त्याच्यामुळे तो सुधारला आहे, किंवा केवळ तुमच्या मनाल. आमच्या मोरारी बापूंच्या कथा मी ऐकतो, त्याच्यामध्ये ते एक फार छान उदाहरण देतात की तुम्ही बघा, आजच्या काळामध्ये बंगला संस्कृती तर कमी होत चालली आहे, पण एखाद्या बंगल्याच्या माणसाने त्याच्या घरातला सगळा कचरा उचलून दुसऱ्याच्या दारामध्ये आणून टाकला, तर तुम्ही किती काळ सहन करायला होतो? दुसऱ्या दिवशीच तुम्ही म्हणावं, काल बघितलं मी, काल, आज उचल तू पहिले तुझं घेऊन जाते. ही परनिंदा काय आहे? त्याच्या अंतःकरणातला कचरा तो तुमच्या कानात आणून टाकतोय आणि तो तुम्ही स्वीकारताय रसभरीत पद्धतीने. तर ही परनिंदा करून तर तुमचं काही, तुम्हाला कुठल्याही पद्धतीने त्याच्यातून त्याचा काही उत्कर्ष साधण्याचा तुम्हाला मार्ग सापडत नाही, मत्सर सापडत नाही. तर यासाठी सगळ्यात एक चांगली गोष्ट करावी की आपण आपलं क्षमा नावाचं फिल्टर साफ करून ठेवावं. आणि क्षमा या फिल्टरमध्ये आपल्या या नामस्मरणाच्या आधाराने काय होतं, रामाचं, श्रीकृष्णाचं, महादेवाचं यांचं चरित्र आपल्या डोळ्यासमोर राहतं की त्यांनी किती किती मोठ्या मोठ्या लोकांना क्षमा केलेल्या आहेत. आता वाल्याची कथा आपण ऐकलेली आहे. तो वाल्या कोळी एवढी लोकांच्या त्यांनी हत्या केल्या, एवढ्या पद्धतीने त्यांनी लोकांचं धन डुबाडलं, पण नारदांनी त्याला राम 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 म्हणायला सांगितलं, तेही त्याला नीट म्हणता आलं नाही. उफराट्या नामासाठी वाल्मिकी तरला उठाउठी, तो मरा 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 म्हणत गेला. पण मरा मरा म्हणता म्हणता देखील त्यांनी केवळ त्या एका भूमिकेवरती स्वतःला स्थिर ठेवलं आणि ह्या सगळ्या गोष्टींचं त्याला प्रायश्चित्त, एक प्रकारे त्यामधून त्याची मुक्तता होऊन तो इतका मोठा अधिकारी झाला की राम जन्माला येण्याच्या आधी कित्येक कल्प आधी
त्याने ते रामायण त्याचं चरित्र लिहून ठेवलं. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही जर परमार्थाचं ॲप्लिकेशन करू इच्छित असाल तर तुम्ही फक्त नामस्मरणाला धरा. नामस्मरण तुमच्या क्षमारूपी फिल्टरला साफ करतं, तुम्हाला परनिंदेपासून वाचवतं, तुम्हाला लोकांची मत्सर करताना स्वतःचा विवेक जागृत करतो की अरे कशाला करायची उपयोग, काय बोलून उपयोग आहे, कशाला वेळ वाया घाल. बघा रामकृष्ण परमहंसांचं एक फार छान वाक्य आहे की प्रोडक्शन कीप यू बिझी, प्रॉडक्टिव्हिटी कीप यू फ्री. तुम्ही प्रोडक्शन करताय म्हणजे काय करताय, बस बोलत राहताय. माझी माऊली हरिपाठामध्ये म्हणते ना की अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा दयाळ पावे हरी. बोलत राहतोय आम्ही. हे आकाश हे शब्दाचं माध्यम आहे. हे आकाश एवढं अनंत आहे तेवढे शब्द देखील अनंत आहेत. लोक बोलत राहतात. पण ह्या सगळ्यामध्ये परमार्थ करणं म्हणजे काय की सार शोधणं की मला नेमकं त्यातलं काय घेऊन जायचं आहे, व्हॉट इज माय टेक अवे. आणि हे टेक अवे जर घेण्याचा आपण सतत भूमिका ठेवली, ही विवेकाची भूमिका ठेवली तर तुमच्याकडं भरपूर मोकळा वेळ शिल्लक राहतो, भरपूर मोकळा वेळ. पर्पज ऑफ लाईफ. आपण आता आणखीन एक मिसकन्सेप्शन म्हणजे परमार्थाच्या बाबतीतलं म्हणजे ते करायचं म्हणजे सगळं सोडून द्यायचं, सगळा मोह सोडून द्यायचा, सगळ्या इच्छा आकांक्षा सोडून द्यायच्या. कारण आत्ता तर आपण ज्या पद्धतीनं ज्या आयुष्यात जगतोय, जिथं खूप स्पर्धा आहे, जिथे वेगवेगळ्या एकतर आता एक्सपोजर इतकं वाढलेलं आहे की आपल्याला कळतंय की आपल्याला काय काय करता येऊ शकतं एका आयुष्यात. एवढ्या छोट्या आयुष्यात किती मोठं काय काय अचीव्ह करता येऊ शकतं हे दिसतंय डोळ्यांनी. तर त्या सगळ्यांच्या प्रत्येकाच्या काहीतरी अपेक्षा आहेत, प्रत्येकाला कुठेतरी पोचायचं आहे आणि त्यासाठीची सतत धडपड सुरू आहे. ज्यावेळेस परमार्थ म्हणतो त्यावेळेस एक येतं की अच्छा मला हे सगळं सोडून द्यावं लागेल, मला सगळ्यातली आसक्ती सोडावी लागेल आणि मग पण माझं मन तर तिकडे अडकलंय ना, म्हणजे मला तर जाणवतंय की मला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर परमार्थ करणं म्हणजे सगळं सोडून देणं का? अर्थातच नाही, निश्चित. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाराज माझे मला सांगतात की माझा परमार्थ असा आहे की जो तुमच्या प्रपंचाच्या कुठल्याच गोष्टीमध्ये आडकाठी होणार नाही, तुम्हाला होणार नाही, कुठल्याच गोष्टीमध्ये आडकाठी होणार नाही. आणि त्यांनी तर पुढं जाऊन सांगितलं की जे काही जगामध्ये उत्तुंग आहे, उदात्त आहे, अभिजात आहे ते माझ्या माणसांनी प्राप्त केलं पाहिजे. नवे नवे माझ्या माणसाचा प्रपंच हा इतर प्रापंचिकांच्या पेक्षा देखील चांगला झाला पाहिजे. हे या संतांचं त्यांच्याकडं आलेल्या त्यांच्या शरणागतासाठीचा बोध आहे. त्यामुळे त्यांनी कधीच प्रपंच सोडा हात कोणालाही सल्ला दिला नाही, कुठल्याही गोष्टीसाठी त्यांनी आडकाठी केली नाही. मग त्यांनी आपल्याला परमार्थ दिला म्हणजे काय दिलं नेमकं? त्यांनी आपल्याला परमार्थ दिला म्हणजे उपासना दिली. बघा तुम्ही शरीरासाठी उपासना करता की नाही? जिममध्ये जाता, व्यायामशाळांमध्ये जाता, तुम्हाला दररोज तिथं नित्य नियमाने काहीतरी करावं लागतं. तुम्ही असं नाही की म्हणजे 1 जानेवारीसारखे जिमवाले नाही की जे 5 तारखेला परत घरी झोपलेले असतात आणि त्यांनी आपण काहीच साध्य करू शकत नाही. तसं परमार्थामध्ये देखील मनाचा व्यायाम आहे. मनाचा तुम्हाला नियमित व्यायाम करायला पाहिजे. जर तुम्ही मनाचा नियमित व्यायाम केला तर मनाला ती फ्लेक्झिबिलिटी येते, मनाला ते सूक्ष्मत्व येतं, मनाला तो स्ट्रेस सहन करण्याची शक्ती येते. जसं तुम्ही एखादा मसल बिल्ड करता, तो एन्ड्युरन्स डेव्हलप करता, तसं मनाचा एन्ड्युरन्स डेव्हलप करण्यासाठी तुम्ही काय करता? वा. आणि मनाचा एन्ड्युरन्स डेव्हलप करणं म्हणजे उपासना आहे, म्हणजे पूजापाठ करणं आहे, म्हणजे व्रतवैकल्य करणं आहे की हे आहे, असं आहे, लेट मी एक्सेप्ट अँड लेट मी गो अहेड. हे केव्हा होईल? ज्यावेळेला तुमच्याकडे तेवढा एन्ड्युरन्स तुमच्या मनाचा तयार झाला असेल. आणि संतांनी हे सगळं शास्त्र जाणलं, पुढे येणारा काळ त्यांनी जाणला. आज आपण 2025मध्ये एवढ्या स्ट्रेसमध्ये आहोत. विचार करा 2125मध्ये काय असेल, मनुष्य काय करत असेल. आज AIने तुमच्या एवढ्या लोकांचे जॉब घ्यायला सुरुवात केलेली आहे, एवढा स्ट्रेस डेव्हलप होतो आहे, महागाई एवढी वाढलेली आहे, मनुष्याला दररोजचा खर्च त्याचा मेळ घालणं अवघड होत चाललेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्याला स्वाभाविकपणे त्याच्या मनाची शक्ती वाढवणं हा एकच त्याच्याकडे उपाय आहे. आणि मनाची शक्ती वाढवण्यासाठी संत उपासना देतात, मनाची शक्ती वाढवण्यासाठी संत ग्रंथांचा आधार देतात. म्हणून नामस्मरण करायचं, जी तुम्हाला लवचिकता देईल, तुम्हाला स्प्रिंग बॅक ॲक्शन देईल मनाला. काय होतं बघा, लोक डिप्रेशनमध्ये जातात. आजच्या काळात आपण बघतो की बिझनेस करायला घेतला पण नाही चालला, किंवा फार मोठं नुकसान होऊन गेलं, किंवा काही लोकांच्या घरामध्ये एखादा त्यांचा प्रियकर व्यक्ती काहीतरी, आता जसे हे पहलगावसारखे दुर्दैवी हल्ले झाले, आणि ती व्यक्ती मग त्या घटनेचा विसर कसा पाडू शकणार? कारण की ती मनाला झालेली फार मोठी जखम आहे. आणि मग जसं फिजिओथेरपी करून आपण एखादी जखम भरून काढतो, मग तो फिजिओथेरपिस्ट येतो, तुम्हाला सतत ते व्यायाम करून घेतो, ती लवचिकता देतो, आणि हळूहळू ती तुमची जखम भरते आणि तुम्ही व्यवस्थित. तसंच मनाचं आहे. जीवनामध्ये होणारे आघात उपासनेच्या फिजिओथेरपीने
तुम्हाला नीट करावे लागतात. त्यासाठी परमार्थाची उपासना आहे, त्यासाठी ही सगळी पूजापाठ किंवा व्रतवैकल्य करायची आहेत. सर बऱ्याचदा जेव्हा परमार्थ असेल, अध्यात्म असेल, तेव्हा हेच बोललं जातं की तुम्हाला मटेरियलिस्टिक लाईफकडे बघायचं नाही आहे, मटेरियलिस्टिक लाईफ सोडून द्या, तुम्ही स्वत्व सोडून देणं गरजेचं आहे, तुम्ही ओनरशिप घेताय प्रत्येक गोष्टीचं, बरोबर आहे. प्रत्येकाला मी कारणीभूत आहे असं धरताय, ती ओनरशिप काढून टाका. जर मी कारणीभूत नाही आहे तर मग मग मी कशाला करायचं, मी बसून राहतो ना एका ठिकाणी, असा प्रश्न पडतो. खरं आहे, खरं आहे. नाही बघा, आपल्या आज ताणतणावाचं म्हणजे मी आणखीन एक उदाहरण देऊन सांगतो. कसं आहे की आध्यात्मिक भाषा सांगितली तर कदाचित आपला जो तरुण वर्ग आहे, जो ऐकणार आहे, त्यांना कदाचित या गोष्टी म्हणतील छान आहे. माझ्या प्रवचनांमध्ये बऱ्याचदा जेव्हा लोक येऊन म्हणतात दादा फार छान झालं बरं का, तेव्हा समजून घेतो काही कळालेलं नाही आहे, फक्त छान झालं एवढं म्हणून सोडून देतात. कसं आहे, आपल्याला या गोष्टींमध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की लहानपणी बघा, तू भूमितीचा तो कंपास घेऊन हो. सर्कल काढली आहेत का? हो, हां? हो. आपण ती, काही लोकांचे डायमीटर छोटे असायचे, काही लोकांचे डायमीटर मोठे असायचे. बरोबर. पण एक गोष्ट आहे की ते कंपासाचं जे टोक आहे ते सेंटरला असायचं. आज प्रत्येकाचा पुरुषार्थ हा कमी जास्त आहे. कोणी कमी काम करतंय, कोणी जास्त काम करतंय, कोणी अतिशय वैश्विक काम करतंय. प्रत्येकाचा कर्कटकचा त्रिज्या वेगवेगळ्या आहेत. पण सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे की प्रत्येकाचं मी हे करतोय हा कंपास सेंटरला रोवलेला आहे. आणि हे मी करतोय त्यामुळं होतंय, या भूमिकेमध्ये आज आम्ही सगळे आहोत. आणि जेव्हा एखाद्या गोष्टीची जबाबदारी माझ्यावरती आहे हे असं मी जेव्हा म्हणतो, त्यावेळेला स्वाभाविकपणे त्या गोष्टीचं होणारे कर्मफळाचे परिणाम मलाच भोगावे लागायचे. मग ते जर सक्सेसफुल झालं तर मला हर्षोल्लास होणार, आनंदित होणार, मी उड्या मारायला लागणार. आणि ज्या वेळेला ते वाईट होणार त्यावेळेला मी काहीतरी एकतर स्केपगोट होईन, कुठंतरी कोणावर तरी दोषारोपण करीन, किंवा मग झुरत बसिणार हे का झालं माझ्यामुळं असं. तर ह्या सगळ्याचं केंद्रबिंदू आहे माझं कर्तेपण. मी स्वतःला कर्ता समजतो. ह्या सगळ्या भूमिकेमध्ये हे सगळं गणित अडलेलं आहे. मग मी कर्ता आहे का नाही याची वस्तुस्थिती काय? पुन्हा त्याच प्रश्नाकडे जाऊ की एखाद्या व्यक्तीचं पार्थिव पडलं आहे, जो कालपर्यंत कार्यरत होता, आज तो कार्यरत करू शकत नाही, त्याला ती चेतना सोडून गेली. म्हणजे याचाच अर्थ हे देह एक माध्यम होतं आणि त्या देहाच्या माध्यमातून ही चेतना त्याच्याकडून कार्य करून घेत होती. हे स्पष्ट आहे, हे वैज्ञानिकदृष्ट्या देखील आपल्याला मान्य आहे. मग ही चेतना कोण आहे? याला संतांनी रामकर्ता म्हटलं. आणि समर्थांनी काय केलं की रामकर्ता ऐसे म्हणसी तेणे तू पावशी यश कीर्ती प्रताप, ही गोष्ट दिली. आता तुम्ही म्हणाल की अरे रामकर्ता म्हटलं की यश कीर्ती प्रताप हे कसं होऊ शकतं? आता बघा, तुम्ही IPL बघता. आता कालच त्या आपल्या मुलांनी, वैभव सूर्यवंशी. 14 वर्षाचा मुलगा, हो. किती फ्री फ्लो बॅटिंग करत होता, कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही. कसं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या कुठलाही प्रिज्युडाईस न घेता फ्री माइंडनी जाऊन काम करता, की होईल ते होईल, बघू काय होईल त्या पद्धतीने करून, अशा पद्धतीने काम करू लागतात, तेव्हा तुमच्याही लक्षात येतं की तुमचा परफॉर्मन्स हा तुमच्या कपॅसिटीच्या पेक्षा बऱ्याचदा खूप जास्त प्रमाणामध्ये येतो. हो. पण जेव्हा तुम्ही मला हे जमेल का साशंक वृत्तीने जाता, तेव्हा बहुतांश वेळेला पहिल्या बॉलवर बोल्ड होणारी लोकं आपण बघतो की मोठ्या मोठ्या अपेक्षा घेऊन आली पण पहिल्या बॉलवर बोल्ड होतात. तसं सतत राम करता आणि राम इच्छा या दोन केंद्रबिंदूमध्ये आपल्याला स्वतःला ठेवायचं आहे. दोन गोष्टी परत सांगतो, राम करता आणि राम इच्छा. माझ्याकडून वाहणारी एनर्जी त्याची आहे, मी निमित्त आहे, मी इन्स्ट्रुमेंट आहे. हे जे काही सगळं शरीर आहे पंचमहाभूतिक, बघा आपण एखाद्याचा अंत्यसंस्कार करतो म्हणजे काय करतो, जसं भाडेकरूला आपण त्याच्या सगळ्या वस्तू परत करतो, बाबा हे तुमचं फ्रीज, हे तुमचं हे तुमचं ते, आमचं डिपॉझिट आम्हाला परत द्या. त्याप्रमाणे हे भाड्याचं घर जातं म्हणजे आपण या पृथ्वी तत्वाला नदीमध्ये अस्थीच्या रूपाने टाकतो. हे जलतत्व जे रक्त आहे हे आहे ते वायूमध्ये जातं, वायू आकाशामध्ये जातो, अग्नितत्व या सगळ्यांना जाळून टाकतं. म्हणजे थोडक्यात ही पंचमहाभूतं याचा वाटा आहे ते घेऊन जातात. मग इथं तुम्ही कुठं आहात? खरं तर तुमचं अस्तित्वच नाही आहे. हा जीव नावाचा जो प्रकार आहे हाच एक भ्रम आहे आमचा. मी अस्तित्वात आहे हा भ्रम आहे. हे पंचमहाभूतिक शरीर एक मशीन आहे आणि त्या मशीनची ही चेतना आहे आणि त्या चेतनेच्या आधाराने मी काम करतो, तो माझ्याकडून करून घेतो आहे आणि त्या चेतनेतून मिळणारं फळ हे रामाच्या इच्छेने माझ्या जीवनात आलेलं आहे. हे स्वीकारणं याचा साधा सोपा मार्ग म्हणजे परमार्थ आहे. आपल्याला असं वाटतं ना की मी करतोय सगळं, खरं तर आपण जे काही करतोय त्याला केवढे मल्टिपल व्हेरिएबल फॅक्टर्स
आहेत Absolutely. हो. जे त्यातलं फक्त माझी ॲक्शन मे बी माझ्या हातात आहे, बाकी सगळ्या ज्या ॲक्शन्स आहेत त्या पूर्णत्वासाठी लागणाऱ्या ह्या माझ्या हातातच हातातच नाही नाही आहेत. आहेत. त्यामुळं मी म्हणलं तरी तुम्ही म्हणल्यावरती मला लक्षात येतं की किती गोष्टींची ओनरशिप घेणार. कुठली गोष्ट म्हणलं, मी पाणी पितोय म्हणलं तरी त्याची हो. ओनरशिप, इथं पाण्याचा ग्लास आहे तो आणून ठेवला, खरं त्यात आहे. पाणीच आहे, ही सगळी गोष्टी हो. माझ्या हातातल्या नाहीच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की मी एक निमित्त आहे, बघा म्हणजे आपण आणखीन व्यावहारिक लेवलवर येऊ आणखीन, की मी एक निमित्त आहे, ठीक आहे, पटलं. ही पंचमहाभूतांनी हे बनलेलं शरीर आहे, पटलं. त्या चेतनेच्या आधाराने हे कार्य होतं, हे पटलं. पण त्याचं कर्मफळ जर वाईट आलं तर एक स्वाभाविक प्रश्न येतो, रामा हे माझ्याच बाबतीत का रे? अनेक जे तुम्ही मगाशी उदाहरणं दिली की पूजापाठ करतात, घरामधली म्हातारी मंडळी एका पद्धतीने नवस करतात, ह्या सगळ्या लोकांची श्रद्धा जर त्यांच्या मनाविरुद्ध इच्छा गोष्ट घडली तर क्षणामध्ये उडून जाते बघा. आणि घराघरांमध्ये आपल्याला एक वाक्य ऐकायला मिळतं, अरे मी एवढं केलं पण बघा देवाने माझ्या बाबतीत काय केलं, देवा मी नेमकं तुझं काय वाईट केलं होतं रे, मी काय घोडं मारलं होतं. हो. हे अशा वाक्यांना आपण हो. नेहमी सामोरं जातो. परमार्थ काय करतो की तुम्हाला जे कर्मफळ मिळालेलं आहे हे तुम्हीच लावलेल्या झाडाचं बी आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. इथं तुम्हाला कोणीही काही मिळवून देत नाही, इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा ठेवण्याची गरज नाही आहे. हे तुम्हीच लावलेलं संचिताचं फळ, कडू किंवा गोड, तुम्हाला मिळालेलं आहे. भुईमुग लावून सोयाबीन नाही येणार. ॲब्सोल्युटली ते येणारच नाही, तुम्ही जे लावलेलं आहे. म्हणून संतांनी नेहमी आचारशुद्धीवरती तुम्हाला काम करायला लावलं. आम्ही आमच्या गोंदवल्याला प्रसाद झाला की नेहमी एक श्लोक म्हणतो की उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा लावावे, आणि काय सत्कर्म योगे वय घालवावे. चांगल्या कर्माच्या आधाराने आपण आपलं आयुष्य जगावं, चांगली कर्म करत राहावीत. कदाचित मागची आपली कर्मांची फळं आपल्याला आत्ता मिळत आहेत, पण ह्या जन्मामध्ये केलेल्या चांगल्या कर्मांची फळं कधी ना कधीतरी आपल्या वाटेला येणार आहेत, तर गोडवा आपल्याला येणार आहे. आणि तुम्ही न्यूटनचा सिद्धांत मानता की नाही? हो. इक्वल अँड ऑपोजिट रिॲक्शन असते की नाही? मग तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांचं तुम्हाला रिटर्न येणार की नाही? ह्या गोष्टीचं जर तुम्ही सतत विचार करत राहिला तर परमार्थ करणारा माणूस हा कधीही दुसऱ्याचं अहित चिंतणार नाही, कधी कुकर्मावरती मुद्दामून पाऊल ठेवणार नाही, कोणाला तरी फसवून त्याचे पैसे ओढून घेण्याचा तो कधी विचार करणार नाही. त्यामुळं परमार्थामध्ये धर्म हा आपोआप सामावलेला आहे, ह्याच्यामध्ये त्याला वेगळं काही करायची गरज नाही. त्याच्यासाठी आपण आता चांगल्या कर्माबद्दल बोललो, तर चांगलं कर्म म्हणजे नेमकं काय? म्हणजे ना, कारण हेच होतं ना, म्हणजे एखादी गोष्ट जी माझ्यासाठी चांगली आहे ती कदाचित याच्यासाठी चांगली नाही आहे. मग ती चांगली कोणासाठी? मग ते चांगली गोष्ट कशी निवडायची? आणि मग कशाला चांगलं कर्म म्हणायचं? प्रश्न अगदी योग्य आहे. बघा, आपल्याकडं चांगली कर्माची व्याख्या म्हणजे काय, की एखाद्या व्यक्तीला आपण चांगला कसा म्हणतो, की नाही फार छान आहे बरं का, सच्छील आहे, कोणाच्या आध्यात मध्यात नाही, आपलं घर आणि आपलं पूजापाठ आणि आपलं जप तप एवढं करतो, चांगला माणूस आहे. नो डाऊट व्यावहारिकदृष्ट्या त्या माणसाच्याबद्दलची कर्म ही चांगली आहेत, यात काही शंकाच नाही. पण जेव्हा परमार्थाच्या दृष्टीने चांगलं किंवा वाईट ह्या गोष्टीचा आपण विचार करायला जातो, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं एक वाक्य आहे. आमचे तात्यासाहेब केतकर म्हणून मालाडला फार मोठे संत होऊन गेले, त्यांनी एक फार छान वाक्य लिहिलं आहे की माझ्या घरामध्ये देवघर नाही, मी देवाच्या घरात राहतो. माझ्या घरात देवघर नाही, मी देवाच्या घरामध्ये राहतो. म्हणजे काय आहे की संतांनी त्यांची पूजा वैश्विक केली. हा सगळा पृथ्वीचा पसाराच त्यांचं देवघर होतं आणि तुम्ही आम्ही त्यांचे चालते बोलते देव होतो. चालते बोलते देवाची सेवा करणं, आपल्या पलीकडं जाऊन जीवन जगणं, हे चांगलं कर्म आहे. जोपर्यंत ते कर्म करायचं आहे आणि त्या कर्माचा भोगही मलाच घ्यायचा आहे, तोपर्यंत ते कर्म तुमचं कितीही चांगलं असू द्या. उदाहरणार्थ आजच्या काळामध्ये लोक मंदिरामध्ये लाखो रुपयाची पावती करतात, काहीतरी सोन्याचा गालिचा देतात, मुकुट देतात, आणखीन काय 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 करतात. पण ह्या सगळ्यांना जर आपण विचारलं की बाबा तुम्ही हे करता, सगळं चांगली गोष्ट आहे, पण हे सगळं करून तुम्हाला काय प्राप्त? नाही मी नवस बोललो होतो, मला बिझनेसमध्ये असं व्हावं, किंवा आजच्या काळात तिरुपती बालाजी मंदिरामध्ये बऱ्याचशा कंपन्या ऑफिशियली शेअर होल्डिंग करतात त्यांना, कारण की त्यांना देव नको आहे, त्यांना त्यांची बॅलन्स शीट स्ट्रॉंग करून पाहिजे. आणि मग त्यासाठी तुम्ही म्हणाल की अरे हे चांगलं आहे का? तर निश्चितच ते त्यांच्या वैयक्तिक पातळीवरती ते विचार करतील, पण परमार्थाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ह्या कर्मांना चांगलं कर्म म्हणता येऊ शकत नाही. परमार्थामध्ये माझ्या पलीकडं जाऊन जे मी काही करतो आहे, माझ्या स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडं जाऊन मी जे काही करतो आहे,
त्याला मी चांगलं कर्म म्हणेन. मग तुम्ही त्याला अगदी साधं उदाहरण देईन की तुम्ही एखाद्या अडल्या नडल्या विद्यार्थ्याची फी भरली, त्याला शिक्षणाचा मार्ग मोकळा करून दिला. एखाद्या दवाखान्यामध्ये अडलेल्या एखाद्या रोग्याला तुम्ही एक साधं काय थोडं औषध आणून दिलं, त्याचं काही डिपॉझिट भरलं. अगदी तुमच्याकडे पैसा नाही आहे, तुमच्याकडे 2 तास वेळ आहे, तुम्ही त्यांच्या घरच्यांना सांगितलं मी रिलीव्हर म्हणून येऊन बसतो, काही हरकत नाही. तुम्हाला त्याला तिथं बसून तुम्ही तुमच्या पलीकडं जाऊन जे काही करता आहात त्याच कर्मांना परमार्थाच्या दृष्टीने चांगलं कर्म म्हणता येईल. मी हा परमार्थाच्या दृष्टीने अँगल सांगतोय तुम्हाला. व्यावहारिक पातळीवरती चांगल्या वाईटची व्याख्या ही खूप सापेक्ष आहे. इट इज टू रिलेटिव्ह. तुम्ही म्हटला त्याप्रमाणे की जे माझ्यासाठी चांगलं आहे ते त्याच्यासाठी वाईट आहे. निश्चितच एखाद्याचा फायदा होतो तेव्हा दुसऱ्याचा तोटा झालेलाच असतो. त्यामुळे व्यावहारिक पातळीवरती या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा ज्या परमार्थ या केंद्रबिंदूबद्दल आपण बोलतो आहोत त्या केंद्रबिंदूच्या दृष्टीने विचार केला तर माझ्या जीवनामध्ये मी माझ्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन किती कार्य करू शकतोय, कृती करू शकतोय. मग ती आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, वाचिक असेल. अहो तुम्ही एखाद्यासाठी जाऊन मंदिरात प्रार्थना करून या, बघा तुम्हाला किती समाधान मिळेल. आणि समाधान ही गोष्ट अशी आहे ना की ती घेण्यापेक्षा देण्यामध्ये जास्त तुम्हाला आनंद देते. आणि परमार्थ साधायचा असेल तर तुम्हाला तुमच्या कर्माची दिशा बदलावी लागेल. मला काही नको, मला माझ्या भगवंतांनी जसं ठेवलं आहे तसा मी राहीन, पण मी तुझ्यासाठी प्रार्थना करेन, मी तुझ्यासाठी मात्र कसाही पद्धतीने देहाला झिजवीन. हा जो विचार आहे हा विचार परमार्थाला पुष्ट करतो. आपण सतत त्या सेल्फ सेंटर्ड असण्याबद्दल बोलतो आणि मग कारण बऱ्याचदा आपण इतरांचा विचार करतो आणि स्वतःबद्दल विचार करायचं राहून जातं आणि त्यानं ज्या पद्धतीचं आपल्याला आयुष्य हवं आहे त्यात आपल्याला नुकसान होतं. खरं आहे. तर मग कायम लोक सांगतात मी हे खास करून बायकांच्या बाबतीत तर खूप होतं ना की त्या कायम कुटुंबाचा विचार करतात, कायम सगळ्या लोकांचा विचार करतात आणि त्या सगळ्यात शेवटचा विचार त्यांचा असतो, पण त्यांना काही फायदा होतच नाही. म्हणजे अल्टिमेटली सगळं सफरिंग त्यांच्या अंगावरच येतं. तर आपण कायम स्वतःच्या स्वार्थाबद्दल पण बोलतो. तर स्वार्थी असणं वाईट आहे का? नाही हा प्रश्नच उद्भवत नाही, कारण की जगामध्ये असा कोण आहे की ज्याला स्वतःचा स्वार्थ साधायचा नाही आहे. पण स्वार्थ साधणं म्हणजे काय हा देखील खरा मोठा प्रश्न आहे. आमच्या उपासनेमध्ये आम्ही एक वाक्य म्हणतो की स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नामगायनी जागा. खरा स्वार्थ काय आहे हे कळालं पाहिजे. केवळ माझ्या मनाला जे अपेक्षित गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी मी मिळवणं हाच जर स्वार्थ असेल, पण मी जे मागतो आहे ते माझ्या हिताचं आहे, माझ्या कल्याणाचं आहे याची मला कुठं कल्पना आहे. एखाद्या माणसाला पाहिजे की आज मला ही गाडी घ्यायचीच आहे विकत, आणि ही गाडी घेऊन जर त्याच्यामध्ये त्याचं अहित होणार असेल तर ती गाडी घेणं हे त्याच्यासाठी खरंच उपयोगी आहे का, हा देखील एक प्रश्नच राहतो. तर स्वार्थाची संकल्पना ही मनुष्याच्या अनुभवाने किंवा त्याच्या बुद्धी प्रामाण्यवादावरती तो ठरवतो की मला हे पाहिजे, मला हे हवं आहे. पण परमार्थाच्या दृष्टीने जेव्हा तुम्ही या भूमिकेमध्ये येतात, जसं मी तुम्हाला म्हटलं की परमार्थ ही एक वृत्ती आहे आणि त्या वृत्तीच्या आधाराने जेव्हा तुम्ही राहता तेव्हा तुमची एकच प्रार्थना भगवंताकडे राहते की भगवंता ज्या परिस्थितीमध्ये असेल त्या परिस्थितीमध्ये मला ठेव, पण माझं समाधान तू टिकव. आणि सगळा स्वार्थ कशासाठी आहे? सुखासाठी आहे, समाधानासाठी आहे. आणि जर ते समाधान तुमचं जर टिकत असेल तर तुम्हाला खरंच काही मागायची गरज आहे का? त्यामुळे स्वार्थ या गोष्टीच्या बद्दल आपण दोन्ही अंगाने बोलूत, पारमार्थिक अंगाने बोलूत आणि व्यावहारिक अंगाने देखील बोलूत. पारमार्थिक अंगाने बोलायचं झालं तर आपण आपला स्वार्थ भगवंताच्या इच्छेवरती सोपवा. जे माझ्यासाठी हिताचं आहे, जे माझ्या कल्याणाचं आहे ते तू मला दे. मला स्वतःला काही कळत नाही काय हिताचं आहे. एक फार छान गोष्ट आहे की तुम्ही कल्पवृक्षाचं नाव ऐकलं असेल की स्वर्गामध्ये तो कल्पवृक्ष असतो आणि त्याच्या खाली जो बसतो आणि जो मागतो ते त्याला मिळत राहतं. तर एकदा एक माणूस असाच भुकेला एका झाडाखाली जाऊन बसतो आणि ते नेमकं कल्पवृक्ष निघतो. तो विचार करतो की अरे मला इथं जर चांगलं खायला मिळालं तर. एकदम अचानक मोठ्या पक्वानांची तिथं सगळ्या यादी येते, तिथं वस्तू येतात. विचार करू लागतो अरे मी एकटाच खातोय, माझे घरचे आले तर. सगळे घरचे येतात तिथं अचानक. अरे म्हणतो वा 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 काय सुखासीन जीवन आहे. असंच सुखासीन जीवन मरणापर्यंत मिळालं तर क्षणामध्ये मरतो. माणसाला काय मागायचं कल्पवृक्षाच्या खाली बसल्यानंतर हे देखील कळत नाही, कारण की कल्पवृक्ष ही गोष्ट तुम्ही तुमच्या बुद्धीच्या आधाराने मागता. त्यामुळं संतांनी आम्हाला एकच उपदेश दिला की जे माझ्या हिताचं आहे, जे माझ्या कल्याणाचं आहे ते तू कर. फक्त एक कर की त्यामध्ये तू माझं समाधान टिकव. आता व्यावहारिक पातळीवरती येऊ. स्वार्थ ह्या गोष्टीचा जर आपण थोडासा ॲनालिसिस केला तर त्याला अंत नाही आहे. तुम्ही एक गोष्ट मागता तेव्हा दुसरी गोष्ट लगेच तुमच्यासमोर हात जोडून उभी असते की आता मम्मा हे वाय नॉट दिस ऑल्सो, वाय नॉट दिस ऑल्सो. तर ही गोष्ट एक सतत आपली तृष्णा वाढवणारी असते. तर ह्या तृष्णा वाढवत असताना जेव्हा आपण म्हणतो की नीड आणि ग्रीड
याच्यामध्ये तुम्हाला सतत ॲनालिसिस करता यायला पाहिजे की माझी गरज काय आहे आणि माझा स्वार्थ काय. ह्या 2 गोष्टींचा विचार केला आणि जर तुम्हाला त्यामध्ये तुमची नीड पूर्ण होती आहे, ह्या पद्धतीने जर तुम्हाला मिळत असेल, तर तुम्हाला खरं तर स्वार्थाच्या भूमिकेमध्ये जाण्याची गरज नाही. पण जरी आपलं मन आपल्याला पुन्हा पुन्हा सांगत असेल, मला हे हवंच आहे, मला हे हवंच आहे, तर यामध्ये आमच्या महाराजांनी एक फार सुंदर सूत्र आम्हाला दिलेलं आहे की व्यवहारामध्ये कसं राहावं माणसाने. आपण कोणाला फसवू नये आणि आपण कोणाकडून फसवून घेऊ नये. या पद्धतीने जर आपण राहिलो तर आपण आपल्या व्यवहाराच्या मार्गाने जावं, प्रपंचाच्या मार्गाने जावं. आपण सामान्य मंडळी आहोत, आपल्याला ज्या काही गरजा आहेत, ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या नीती मार्गाने जाव्यात, योग्य पद्धतीने पैसा कमावा. बघा आज एखाद्याला खूप मोठा पैसा वेगळ्या मार्गाने मिळाला आणि त्यांनी त्याचा जर तो स्वार्थ साधला जात असेल, तर ह्या स्वार्थाच्या आधाराने तो सुखी आहे असं आपण कितपत म्हणू शकतो. हा एक प्रश्नच आहे. वाल्या कोळीचा गुरु नारद आहेत, हे आता आपण सगळ्या कथानकांमध्ये ऐकलं की नारदांनी त्याला सांगितलं की अरे तू असं काय. पण मी तेव्हा त्या कथेचा वेगळ्या पद्धतीने ॲनालिसिस करतो, तेव्हा माझ्या लक्षात येतं की वाल्या कोळीचा गुरु नारद नाहीत, वाल्या कोळीची गुरु त्याची बायको आहे. कारण की त्याची बायको म्हणाली की मी तुमच्या पापात सहभागी नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही माझं जबाबदारी घेतलेली आहे माझा प्रपंच चालवण्यासाठी, त्यासाठी तुम्ही काय उद्योग करता, त्यातून जे काय मिळणार आहे ते तुमचं पापकर्म आहे, मला त्याच्याशी मतलब नाही. आजच्या काळामध्ये जेव्हा घरामध्ये आपला स्वार्थ साधण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने जर पैसे आणत असू आणि जर ती घरातली गृहिणी त्याला लक्ष्मी रूपाने स्वीकारत असेल, तर मला वाटतं तिथं वाल्या कोळ्याचीच ही एक प्रकारे चाललेली वाटमारीची बाजू आहे. त्यामुळं आपण आपल्या स्वार्थाचा विचार असा पद्धतीने करावा की जगाला फसवू नये आणि जगाकडून आपण फसवून घेऊ नये. नीतीधर्माचं आचरण ठरावं, मुलाबाळांचं रक्षण होईल एवढा पैसा कमवावा आणि आपल्या ज्या काही सामान्य इच्छा आहेत त्या इच्छा निश्चित पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. सळुका हेतू नसेल तर स्वार्थाला हरकत नाही. अगदी अगदी अगदी. माझ्या चांगल्या होण्यात दुसऱ्याचा त्रागा नको, दुसऱ्यावरती मत्सर नको. हां ना, म्हणजे तुम्हाला जर आज वाटलं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, बाहेर पडला आणि वाटलं अरे मला 1 ग्लास उसाचा रस प्यावासा वाटतोय, नथिंग रॉंग इन इट. तुम्हाला जर वाटलं की बाबा ते प्यावंसं आणि हे करू शकता की त्यामध्ये जर तुमची परमार्थाची वृत्ती असेल, तर तुमचा अचानकपणे एखादा तिथला भिकारी मुलगा जो कचरा घेऊन चाललेला आहे, तर असं वाटतं की अरे 20 रुपये मी सहज अफोर्ड करू शकतो, मी त्यालाही देखील एक अर्धा ग्लास जर रसाचा रस पाजला आणि त्यामुळे तुमच्या उसाच्या रसाचा जर गोडवा वाढत असेल, तर तुम्ही स्वार्थ साधला की नाही साधला. सो परमार्थ ही एक समग्र जीवनशैली आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की परमार्थ हा पार्ट टाईम जॉब नाही की तुम्ही फक्त घरातल्या देवपूजा केली, जप केला, मंत्र केला आणि तुम्ही निघाला आणि तुमचा स्वार्थ साधत फिरत राहिला. तसं होत नाही. ही वृत्ती तुम्हाला 24 तास व्यापून उरते. सर, मला एक सगळ्यात मोठा प्रश्न पडतो परमार्थ या सगळ्या गोष्टीमध्ये. ह्यामध्ये गुरुची कल्पना काय आहे, गुरुची गरज काय आहे? अगदी खरं. कारण आत्ता आपण 21व्या शतकात जगतोय तेव्हा मला फिजिकल ट्रेनरची संकल्पना कळते, मला माइंड कोचची संकल्पना कळते, मला बिझनेस कोचची संकल्पना कळते. पण परमार्थातला गुरु नक्की काय करतो आणि त्याची गरज काय आहे? अगदी खरं. बघा, आपण सगळी वेगवेगळी शास्त्र जी या जगात उपलब्ध आहेत किंवा कला उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ चित्रकला आहे, तो चित्रकार चित्र काढतो, तो त्या चित्रापासून वेगळा असतो, त्यांनी केलेल्या त्याच्या प्रॉडक्टपासून तो वेगळा आहे. इंजिनियर एखादं कन्सेप्ट घेतो, त्या मशीन तयार करतो, त्या मशीनपासून तो वेगळा आहे. पण परमार्थ हे एक शास्त्र असं आहे की ते वेगळेपणाने अनुभवता येत नाही, त्याला समग्रता लागते. समग्रता म्हणजे काय? आकाशामधून किंवा ढगामधून एखादा पावसाचा थेंब पडतोय समुद्रामध्ये, तो समुद्रामध्ये पडता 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 अगदी काही इंच त्याच्यावरती आहे, तोपर्यंत त्याचं अस्तित्व काय आहे? एक पावसाचा थेंब या रूपाने आपल्याला त्याचं अस्तित्व दाखवता येईल. ज्या क्षणी तो समुद्रामध्ये पडला त्या क्षणी त्याचं अस्तित्व काय? संपूर्ण समुद्र हे त्याचं अस्तित्व आहे. होल एक्झिस्टन्स इज ओशन. तो एक बिंदू राहत नाही, तो संपूर्ण समुद्र होऊन जातो. तर परमार्थ हे शास्त्र असं आहे की त्या परम अर्थाशी समग्र होऊनच तुम्हाला ते जाणता येतं. आणि जो तुमचा प्रश्न आहे की आम्हाला ते कळत नाही, तो समजत नाही, मग आम्ही त्यामुळं मागं फिरतो. का समजत नाही, का कळत नाही? कारण त्या अर्थाला जाणलेल्या कुठल्या तरी गुरुने तुमचा हात धरून तुम्हाला तिथपर्यंत न्यावं लागतं. बघा, कुठलंही जीवनातली कला ही गुरुशिवाय तर तुम्ही शिकू शकत नाही. लहानपणी बोलायला शिकलो आईच्या तोंडाकडे बघून, आई जे शब्द बोलते म्हणून तर त्याला आपण मातृभाषा म्हणतो. कॉलेजमध्ये गेलो तेव्हा देखील वेगवेगळे गुरु भेटले, कंपन्यांमध्ये लागलो तेव्हा देखील कुठल्या तरी गुरुनी आम्हाला शिकवलं. म्हणजे छोट्यातल्या छोट्या पोट भरण्याच्या कलांना देखील शिकण्यासाठी आम्हाला गुरुची गरज पडते. मग हा परमार्थ जो अतिशय गूढ आहे,
जो अतिशय अगम्य आहे. बघा आमचे हृदयनाथ मंगेशकर किती छान म्हणतात ना, की त्या फुलांच्या गंधकोशी सांग तू आहेस का. तो परमात्मा बघायला गेलं तर कुठं सापडत नाही. या सगळ्या गोष्टींना एक शेवटी वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या पातळीवरती येऊन मनुष्य म्हणतो की देवाचं अस्तित्वच नाही. कारण त्याच्या बुद्धीच्या कन्सेप्टला, त्या बुद्धीच्या व्यापकतेला, आपण लहानपणी बघा ती बेडकीच्या पोटाची गोष्ट ऐकली की तो फुगो फुगो फुगो, फुगत जातो. तसं मनुष्याच्या बुद्धीच्या कितीही जरी त्यांनी आभा निर्माण केल्या तरी ती बुद्धीची प्रतिभा या सूक्ष्म तत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. या दोघांमध्ये जो इंटरफेस आहे, ज्यांनी त्याला जाणलंय आणि ज्याला माझी अवस्था कळतीये, या सीमारेषेवरती जो असतो त्याचं नाव गुरु आहे. आणि गुरुशिवाय जर तुमचं पोट भरायची कला तुम्हाला शिकता येत नाही तर गुरुशिवाय तुम्हाला परमार्थ कसा शिकता येईल बरं. तो फार महत्त्वाची गोष्ट आहे. पण सर सध्याच्या प्रमाणात ह्या एस्पेशली जेव्हा आपण परमार्थातले गुरु म्हणतोय तेव्हा गुरु निवडायचा कसा? कारण इतकं आत्ता बाजारीकरण आहे खरंय. त्या आजूबाजूला, इतक्या गोष्टी लेयर्ड आहेत की कळतच नाही की मला ह्या रस्त्यावरती वाट दाखवणारा वाटाड्या कोण आहे. खरं. कारण ज्या पद्धतीचे गुरु पण आता आपण बघतो ना, वेगळेच आहेत ते. म्हणजे ते स्वतः चैनीचं आयुष्य जगतात. हो. त्यांच्याकडे महागड्या गाड्या असतात. हो. ते भल्या मोठ्या हॉटेलसारख्या म्हणजे पॅलेससारख्या ठिकाणी, महाल असतात अशा ठिकाणी स्वतः राहतात. खरं आहे. आणि वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये इन्व्हॉल्व असलेले गुरु आपण बघतो. त्यावेळेस मग त्यांना खरंच गुरुस्थानी ठेवायचं का? नाही बघा, हे एक्झॅक्टली अगदी रास्त प्रश्न आहे. बघा कसं आहे, सूर आणि असुर हे आपल्या जगाचा किंवा या ब्रह्मांडाचा एक मूलभूत भाग आहे की या सूर आणि असुरांच्या मंथनामधूनच अमृताचं नेहमी प्राप्ती जगाला होत आलेली आहे. त्यामुळं कार भुललासी वरलिया रंगा, जसं आमचे चोखामेळा म्हणतात, त्याप्रमाणे एक वरच्या रंगावरती भुलून आपण कोणाला तरी गुरुपद म्हणून स्वीकारणं ही आजच्या काळामध्ये एक वहिवाटच निर्माण झालेली आहे. आणि एक TRP सुरू झालेला आहे. आपण बघतो या वेगवेगळ्या चॅनल्सवर गुरूंची देखील एक स्पर्धा लागलेली आहे. प्रत्येकाला गुरु व्हायचं आहे. पण गुरु होणं एवढं सोपं नाही आहे. हे काटेरी कुंपणावरती बसण्यासारखं काम आहे. त्यासाठी जीवाच्या तुम्हाला पातळीपर्यंत खाली यावं लागतं. हे एवढं सोपं काम नाही आहे. त्यामुळं गुरु ह्या शब्दाला शोधताना हा एक फार मोठा त्रास म्हणा किंवा एक फार मोठी फसगत आजच्या काळामध्ये होते. आणि त्यामुळं काय होतं, तुमच्यासारख्या तरुण लोकांचा विश्वास त्याच्यावरून उडूनच जातो की अरे हे काही खरं नाही, मी बघितलं, ते काही अर्थ नाही त्याला. गुरु हा प्रत्यक्ष देहधारीच असला पाहिजे असं आपल्याला वाटतं. हे आपल्यासारख्या लोकांचं अज्ञान आहे. गुरु हा कधीच मरत नाही. गुरु हे चेतनारूपी तत्व आहे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? मला जर माझ्या जीवनामध्ये गुरु हवा आहे तर एक लक्षात घ्या, तुम्हाला गुरु शोधायची गरज नाही. गुरु हा तुमचा शोध घेत तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश करतो. तुमचा गुरु कोण आहे हे ठरलेलं आहे. त्यासाठी काय करावं लागतं? श्री महाराजांच्या भाषेत सांगावं झालं तर आपण गुळाचा खडा व्हावं लागतं. गुळाचा खडा व्हावं म्हणजे काय? आपण छान आपल्या परमार्थामध्ये स्वतःला रमायला शिकावं, भगवंताचं नामस्मरण करत राहावं, जेवढं काही तुम्हाला उपासना शक्य आहे तेवढी ठेवावी, आपलं मन प्रसन्न ठेवण्याचा विषय मनात ठेवावा, सतत हा मनामध्ये गूढ अर्थ शोधण्याचा प्रयत्न करावा की नेमकं या आयुष्याचं प्रयोजन काय आहे. असं मुमुक्षत्व जर आपल्यामध्ये राहत राहिलं तर महाराज म्हणतात की हिमालयातून साधू तुम्हाला शोधत तुमच्या घरामध्ये येतील आणि तुमचं काम करून जातील. त्यामुळं गुरुला शोधण्यासाठी तुम्ही आज या भाऊगर्दीमध्ये पडू नका. परमार्थ हा मासचा खेळ नाही की बाबा आज माझे 10 लाख फॉलोअर्स आहेत म्हणून मी गुरु झालो, असं होत नाही. माझे महाराज म्हणतात मी एका ब्रह्मानंद महाराजासाठी आलो, माझं काम झालं. समर्थ म्हणतात मी एका कल्याण शिष्यासाठी आलो, माझं काम झालं. निळोबारायांसारखा एक सत्शिष्य तुकाराम महाराजांना मिळाला, जगद्गुरू तुकाराम महाराज अशा सत्शिष्यासाठी आले. सांगण्याचा उद्देश असा आहे की हा सगळा स्वतःवरती अवलंबून असलेला खेळ आहे. तुम्ही गुरुला शोधून कुठल्या तरी जाळ्यामध्ये अडकणार आणि मग तो काहीतरी तुम्हाला सांगणार हे करा ते करा. ह्यापेक्षा तुम्ही आज नामस्मरणाला लागा. तुम्ही स्वतःला प्रसन्न ठेवण्याचा अभ्यास करायला सुरुवात करा. आनंदी राहणार मी काही झालं तरी, आणि मी सतत स्वतःला विचारत राहणार की हे परम अर्थ नेमकं आहे तरी काय. ही एकदा मनाला तहान लागली की ती तहानच तुमच्या गुरुला तुमच्यापर्यंत घेऊन येते. हा माझा अनुभव आहे. तिसरी गोष्ट, मी म्हटल्याप्रमाणे गुरु हा देहधारी नाही. गुरु हा चैतन्य रूपाने आहे. आणि ते चैतन्य, ते स्पिरिट, हा स्पिरिच्युअल हा शब्द त्या स्पिरिटमधूनच आला आहे. त्या चैतन्य तुम्हाला सतत तुमचा गुरु होऊन तुम्हाला वाट दाखवत राहतं. आता बघा शिखांमध्ये ग्रंथ गुरु असतो त्यांचा. तो ग्रंथालाच ते गुरु मानतात.
तुम्ही गुरु या तत्वावरती ज्या श्रद्धेने, ज्या विश्वासाने डोकं ठेवता, तेवढा गुरु तुमच्या आयुष्यामध्ये प्रगट होत जातो. त्यामुळं गुरुच्या विषयी किंवा गुरुचं मूल्यांकन करण्याची आपण जबाबदारी घेऊ नये. आपण आपल्या स्वतःचं मूल्यांकन करत राहावं. नाही, कारण इथंच ना मला वाटतं सगळ्यात जास्त ते निसरड्या वाटा असतात ना, खरंय. ते त्या आहेत. कारण की इतके सगळेजण एका कुठल्या तरी आसनावरती बसून सगळ्या लोकांना काहीतरी एक ज्ञान द्यायला बसलेले हो, असतात हो. सतत. आणि इंटरनेटवर, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर आपल्याला सतत वेगवेगळी लोक वेगवेगळ्या माध्यमातनं सतत दिसत असतात. आणि मग बऱ्याचदा कशावरच विश्वास बसत नाही. आणि नाही. याच्यामुळे होतं असं काय, की जरी मला इच्छा असली स्वतःवरती लक्ष देण्याची, जरी माझी इच्छा असली काय तो परमार्थ अध्यात्म माझ्यासाठी कसा वर्क करेल हे शोधण्याची, तर मी या गोष्टींमध्ये अडकतो आणि मी तिथपर्यंत कधीच पोहोचू खरंय, शकत नाही. खरंय, खरंय. नाही, हा अगदी रास्त प्रश्न आहे. आणि आजच्या काळामध्ये काय आहे की जिथं चमत्कार तिथं नमस्कार अशी भूमिका झालेली आहे. आपण आजच्या काळामध्ये बघतो की काही मनकवडे लोक असतात किंवा काही अशा पद्धतीने तुमचे प्रश्न सोडवणारे लोक असतात आणि तुम्ही त्यांना गुरु मानता. ठीक आहे, ते देखील गुरु आहेत, नो डाऊट अबाउट इट. पण आपल्याला जो परम अर्थ साधायचा आहे, जो आपला केंद्रबिंदू विषय आहे, की तिथपर्यंत जर मला जायचं असेल तर तिथं पोहोचलेल्याच व्यक्तीचा आपण अनुग्रह घ्यावा. आणि ती आज उपलब्ध आहेत तुम्हाला साधनं. तुम्ही आळंदीला जा, माऊलीच्या समाधीवरती अनुग्रह घ्या. तुम्ही सज्जनगडावरती जा, तुम्ही गोंदवल्याला जा, तुम्ही अक्कलकोटला जा, तुम्ही नाथांकडं पैठणला जा, तुम्ही कुठल्याही संतांकडे जा, देहूला तुकारामांकडे जा. ही सगळी चैतन्य रूपाने आजही ही संत मंडळी आहेत. आणि ही संत मंडळी तुम्हाला आजही मार्गदर्शन करतात. आजही तुम्हाला तो डिव्हाइन टच त्यांचा जाणवतो. आज एक इंडस्ट्रियलिस्ट माणूस आज तुमच्याशी 1 तास झाले बोलतोय. तुम्हाला असं वाटतंय की हा मेकॅनिकल इंजिनियर बोलतोय, हा इंडस्ट्री इंजिनियर बोलतोय. मुखे बोलवी सद्गुरू बुद्धिदाता, अहंभार हा वागवी कोण माथा. हा मुखी बोलणारा सद्गुरूच असतो आपल्या मुखातून. ही चैतन्य रूपाने तो येतो आणि तो आपल्याला सांगत राहतो. हे सगळे माझे अनुभवाचे प्रांत आहेत. आणि त्यामुळे मी एकच सांगेन की तुम्ही स्वतःवरती केंद्रित राहा, जगाकडं जास्त बघू नका. आणि महाराजांचं एक वाक्य आहे की परमार्थ साधायचा असेल तर जगाकडं पाठ केली पाहिजे. वाह. तुम्हाला तुम्ही सगळीकडे बघणार, इकडे बघणार आहे, हे असं मग मला नुकसान कोणाचं झालं, त्याचं तर नुकसान नाही, त्यांची तर दुकानदारी चालू आहे. तुम्ही तुमचाच विश्वास गमावून तुम्ही तुमचंच नुकसान करून घेताय. त्यामुळं हा फार सटल विषय आहे, खूप सूक्ष्म आहे आणि हा निसटून जाण्याची फार दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला फार फोकस्ड राहावं लागतं या गोष्टीमध्ये. मला एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगावीशी वाटते या मोडवरती, की मी बऱ्याचदा बघितलं आहे, मी माझ्या आईला बघितलं आहे, मी माझ्या आजूबाजूच्या काका काकूंना बघितलं आहे, खूप साऱ्या आमच्या टीममधल्या लोकांना बघितलं, म्हणजे माझ्या वडिलांच्या टीममधल्या लोकांना बघितलं आहे. त्यांना ना थेरपी आणि ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा पचायला अजून जड जातात. पण त्यांना ज्या वेळेला ते त्या विवंचनेत असतात होय. त्या वेळेला ते काय गोंदवल्याला जातील किंवा अक्कलकोटला जातील किंवा स्वामींचा जप करतील, काहीतरी त्यांच्या पद्धती आहेत. आणि त्यातनं मी बघितलं की त्यांना छान वाटतं. होय. त्यातनं ते कसे ना कसे होऊन, मला माहीत नाही ते कसं, मला पचायला ते जड आहे, जातं, खरं. पण ते निभावून नेताना मी बघितलंय होय. आणि मला त्याचं आश्चर्य वाटतं. खरं आहे. कारण ज्या पद्धतीने ते मला असं वाटतं की कुठेतरी हे जे काही प्रपंच संसार आहे, होय. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ती नौका तरंगत बरोबर, ठेवण्याचा बरोबर, प्रयत्न करत बरोबर असतोय. त्या मार्गाला आपण क्रिटिसाइज करायची गरज नाही आहे. नाही, मला असं वाटतं की या विषयावर तुम्ही अशा पद्धतीने विचार करा की तुम्हाला एखादा खूप प्रश्न सतावतोय आणि तुमचा ओंकार खूप खास मित्र आहे. तर तुम्ही म्हणता चल रे जरा कॉफीला जाऊन बसूत, आणि तुम्ही तुमचं मन मोकळं करता त्याच्यासमोर. मन मोकळं केल्याने काय होतं, तुम्हाला बरं वाटतं. प्रश्न तर सुटत नाहीत, पण बऱ्याचदा मन मोकळं केल्याने देखील आपल्याला भरपूर बरं वाटतं. गोंदवलं किंवा आणखीन तुमची कुठली आराध्यांची ठिकाणं आहेत, हे तुमचे सगळ्यात सुंदर मित्र आहेत. तुम्ही जर त्यांच्या तिथं जाऊन तुमच्या मनातलं जे काही शल्य आहे ते जर बोलला, तर पहिली गोष्ट होती की तुमच्या मनावरचा ताण हा फार सहजपणे दूर होतो. कारण आजच्या काळामध्ये सगळ्यात सुरक्षित कान आहेत ते ऐकणारे. त्यांना सगळ्याच कळतं आणि त्यांना तुमचं हितच कळतं यामध्ये. आणि ते म्हणतात की माझ्याशी बोला, तुम्ही मला सांगा काय तुमचा प्रश्न आहे, तो माझ्यापर्यंत पोहोचवा. मला त्यांना असं नाही की त्यांना कळत नाही, पण तुम्ही बोला आणि बोलल्याने तुमच्या मनावरचा ताण कमी होतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की या संतांच्याकडं एक फॅसिलिटी अशी आहे की जीवाचं प्रारब्ध ते मागं पुढं करू शकतात. मागं पुढं करू शकतात म्हणजे काय, की आमचे महाराज फार छान उदाहरण देतात की मुंबईमध्ये 2 खोल्यांच्या घरामध्ये माणसाला या खोलीमध्ये झोपायचं का या खोलीमध्ये झोपायचं एवढंच ऑप्शन आहे.
तर ह्या आत्ताच्या आलेल्या प्रसंगाला थोडंसं पुढं मागं करण्याचं स्वातंत्र्य या संतांच्याकडे, या भगवंताने दिलेलं आहे. याबद्दल काही मनामध्ये शंका ठेवायची गरज नाही. बऱ्याचदा असे काही प्रश्न असतात की जे मागं पुढं केल्याने मला ते सुकर होऊन जातात. आणि तिसरी गोष्ट, जर ते प्रारब्ध तुमचं आहे आणि तुम्हाला ते भोगायचंच आहे, तर यामध्ये ही संत मंडळी काय करतात, त्यांचं छत्र तुमच्या मागं ठेवतात आणि त्यामुळं तो प्रश्न, तो अनुभव सहन करत असताना तुमचं समाधान अबाधित राहतं. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये असहाय्य वाटत नाही, सहन एकटं करण्याची वाटत नाही. ताकद देतं. हां, की माझ्या मागं तो आहे, तो मला सांभाळतोय, तो मला बघतोय. या भूमिकेमध्ये राहिलं की मनुष्याला बऱ्यापैकी आधार राहतो. बघा, तुम्ही एखाद्या ठिकाणी फिरायला गेला तर जाताना काय करता, तुमच्या जीपेमध्ये पैसे टॉपअप करून ठेवाल, तुमचं क्रेडिट कार्ड टॉपअप करून ठेवाल. तुम्हाला आधार वाटतो की आहेत माझ्याकडे पैसे, आणि त्या समजा पाकिटच मारलं गेलं आणि मोबाईलच मारला गेला तर काय आहे तुमच्याकडं? हे सगळे आधार म्हटलं तर आहेत आणि म्हटलं तर फसवेत. मनुष्य त्या आधारांवरती निश्चिंत राहतो. मग तो परमशक्तिमान भगवंताचा मला आधार आहे हे वाटल्यानंतर माझं समाधान नाही का हो टिकणार? वडील सायकल चालवायला शिकवत हां, असताना ते अगदी खरं आहे. आपल्याला माहिती असतं. त्यामुळे या गोष्टींमध्ये कुठल्याही प्रकारची आलोचना नाही. मनुष्याला आधार लागतो जीवन जगायला, आणि तो आधार एका मित्राच्या रूपाने किंवा थोडंफार त्यांच्या कृपेने भोग मागं पुढं करून, किंवा त्यांच्या कृपेने आहे ते भोग सहन करत असताना समाधान टिकवून, हे जर होत असेल तर मला वाटतं आज मानसोपचारांकडे जाऊन तुम्ही पैसे देऊन तेच करता काम. ते काही तुमचा प्रश्न सोडवत नाहीत, ते तुम्हाला फक्त त्या आहे त्या प्रसंगामध्ये आधार देण्याचं काम करतात. तर हे तर सगळ्यात मोठे मानसोपचार आहेत आणि तुमच्याकडून कुठली अपेक्षाही ठेवत नाहीत. हे मला खूपच इंटरेस्टिंग वाटतंय. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. खरं तर अध्यात्म, परमार्थ, स्पिरिच्युअलिटी याबद्दलची चर्चा करण्याचा, त्याचा शोध घेण्याचा नेमकं काय असतं, हा प्रयत्न आम्ही आजच्या एपिसोडमध्ये केला आहे. आणि मला हे त्यातला एक कॉमन मानणारा दुवा आहे ना, सगळेजण आपल्याला स्वतःकडे बोट दाखवतात. म्हणजे आपण अध्यात्म, परमार्थ याच्यात बघायला गेलो तर ते सुद्धा स्वतःकडे बघ म्हणतात. कृष्ण स्वतःकडे बघ म्हणतो. बुद्धाचं तत्त्वज्ञान बघायला गेलं तर बुद्ध म्हणतो की सगळं स्वतःत आहे, स्वतःच शोध. किंवा आपण आत्ताचं विज्ञान, ज्याला आपण सायकोलॉजी म्हणू, RBT पण म्हणतं की सेल्फ वर्थवर काम कर, स्वतःकडे बघ. आणि तर मला वाटतं परत सगळी बोटं स्वतःकडे येतात. खरंय, आपण खरंय. परमार्थाबद्दल बोलून परत स्वतःमध्ये असलेल्या सेंटरकडे आपण परत परत वेगवेगळ्या अर्थाने जातोय. आणि मला वाटतं खूप इंटरेस्टिंग आहे हे, की कसं सगळं एकाच गोष्टीबद्दल आपण परत परत फिरून वेगवेगळ्या खरंय. अर्थाने बोलतो आहोत. आणि सर तुमचं पण खूप खूप आभार, कारण का आमच्या सगळ्या प्रश्नांना तुम्ही हो, मनापासून आणि प्रेमानं उत्तरं दिली. म्हणजे कदाचित खटकली असतील काही प्रश्न, कदाचित नाही, असं नाही, वाटलं असेल ही मुलं काय पोरकट प्रश्न नाही, विचारतात, नाही, पण ती सगळी प्रश्न मी आपले पण तुमच्यातलाच आहे. मी पण काही वेगळा नाही आहे, आणि मी फक्त माझ्या एक्सपिरियन्सनी जो काही मला अनुभवाला आला तेवढाच प्रांत मी तुमच्याबरोबर शेअर केला. थँक्यू सो मच फॉर कॉलिंग मी अँड गिवन मी टाईम टू एक्सप्लेन माय एक्सपिरियन्सेस. थँक्यू सो मच. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. आम्हाला असे परत परत एपिसोड्स करायला आवडतात. म्हणजे आम्हालाही खरं तर मजा वाटते ज्यावेळेस वेगवेगळ्या विषयांवरती आम्हाला वेगवेगळ्या तज्ज्ञांसोबत गप्पा मारता येतात. तर तुम्हालाही कोणी इंटरेस्टिंग माणसं माहीत असतील तर सुचवायला विसरू नका खाली, आणि एपिसोड इतर लोकांना पाठवायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोभ असावा.